झोपायच्या आधी कमीत कमी 1.5 तास नो स्क्रीन टाईम, स्टिम्युलेशन पाहिजेच नाही. सो यू आर अलाउड लाईट रीडिंग, थोडाफार लाईट म्युझिक वगैरे छोटंसं, बट नो हेवी म्युझिक, नो स्टिम्युलेशन ऑफ द ब्रेन. पेशंटनी सांगितलं की मी रात्री झोपलो पण छान झोपलो, पण सकाळी उठल्यावर मला उठावं असंच वाटत नव्हतं आणि मग मॉर्निंग हेडेक्स. दॅट्स अ कॉन्सिक्वेन्स टू दिस की मी उठल्यावर डोकं फार दुखतं, मला ते चहा घ्यायला लागतं, देन आय फील फ्रेश. दॅट इज स्टिम्युलंट ना. तुम्ही कॅफेन निकोटीन दिल्यानंतर ब्रेनला स्टिम्युलेट करता. तुमचं जे टेम्परमेंटल इश्यूज आहेत, शॉर्ट टेम्पर आहे, चिडचिडपणा आहे, ते सगळं ते कशामुळे. तुम्ही विचार करा ना, 4 दिवस झोपले नाही तर काय होतं, माणूस किती चिडचिडा होतो. मग कसं तुमचं रिलेशनशिप्सवरती पण फायदा होईल. घुरणं नॉर्मल आहे का नाही? अजिबात नॉर्मल नाही आहे. आम्हाला जास्त काळजी असते कार्डिओवॅस्क्युलर, हार्ट आणि ब्रेनची, कारण हे जे डॅमेज आहे इरिव्हर्सिबल आहे. वन्स इट हॅपन्स, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकणार नाही की एकदा हार्ट अटॅक आला तर तुम्हाला, एकदा ब्लड प्रेशर झालं तर तुम्हाला कायमस्वरूपी यू विल हॅव टू टेक मेडिसिन. तुम्ही असं म्हणू शकत नाही म्हणजे आता जाऊन माझं स्लीप डिसऑर्डर ट्रीट करणार आहे आणि हार्टला विसरून जाणार. स्लीप शुड बी अ नॅचरल प्रोसेस. इट शुड बी समथिंग की आता मी जाऊन झोपणार आहे, आता इट्स लाईक म्हणजे उद्या सकाळी सर्जरी आहे तर मी काय करणार नाही. इट इज नॉट अ प्रोसिजर, इट इज नॉट. सो बी अवेअर, डोंट गेट पॅरानॉइड. हॅलो लो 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 हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे द अमुक तमुक शो म्हणजेच स्टार्टच्या या नव्या कोऱ्या खूप खूप महत्त्वाच्या एपिसोडमध्ये. आयुष्यात आपण ज्या गोष्टीला सगळ्यात कमी महत्त्व देतो, ज्याच्याकडे आपण इग्नोर करतो आणि ज्या ज्या वेळेला काही आहुती द्यायची असते तेव्हा सगळ्यात पहिल्या ज्या गोष्टीची आहुती देतो ती म्हणजे आपली झोप. आणि आपल्याला आजकाल खूप भारी वाटतं ना की अरे मी नाईट आऊल आहे, मला रात्रभर जागायला आवडतं वगैरे. ह्या सगळ्या गोष्टींवरती आज जी काही सनसनीत कानाखाली मिळणार आहेत आपल्याला म्हणजे आम्हाला. येस, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे खूप लोक आम्हाला विचारत होते की झोपेवरती काहीतरी एपिसोड करूयात, आम्हाला झोपेवरती मराठीत काही फार इंटरेस्टिंग कॉन्टेंट नाही आहे. तर म्हणून आम्ही म्हटलं की अरे आपली झोप पूर्ण होत नाही, आपणही माहीत करून घेऊयात की किती महत्त्वाची आहे झोप. तर यासाठी आपल्याकडे झोपेविषयी आय थिंक भारतात ज्या अथॉरिटीने बोलू शकतील असे जी व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत आज आहोत आपण. आपल्यासोबत आहेत डॉक्टर सीमाप शेख. ते फाउंडर नॅशनल प्रेसिडेंट आहेत इंडियन असोसिएशन ऑफ सर्जन्स इन स्लीप ॲपनियाचे. त्यासोबतच ते ENT सर्जन आहेत पुण्यातले. त्यांनी नॅशनल इंटरनॅशनल लेवलला ते स्लीपवरती बऱ्याच ठिकाणी लेक्चर्स देत असतात आणि त्याचा झोपेविषयी स्पेसिफिकली खूप अभ्यास आहे. तर ते आज आपल्याला झोपेचं महत्त्व आणि झोप कशी काय असते हे समजावून सांगायला मदत करण्यात. वेलकम सर. मॉर्निंग टू एव्हरीबडी. बघूया. आम्ही तिघही आज असे थोडेसे स्लीप डिप्राईव्ड आहोत. सकाळी सकाळी लवकर शूट करतो आहोत, आमच्या तिघांची झोप पूर्ण झालेली नाही आणि त्याच महत्वाच्या झोपेच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. अगदीच. मला वाटतं सुरुवात इथपासून करता येईल आपल्याला की किती महत्वाची आहे झोप. मला असं वाटतं आता शार्दूल म्हणाला तसा की काही झालं ना की पहिल्यांदा आहुती जाते ती झोपेची. म्हणजे नाईट आऊट करायचं आहे, झोपेचं काहीतरी खोबरं झालेलं असतं, ट्रॅव्हल करायचं, आपण झोपेकडे दुर्लक्ष करतो. दुसरा दिवस पूर्ण मिळाला पाहिजे म्हणून रात्र प्रवास करायचं. एक्झॅक्टली. आणि तुम्ही जर पाहिलं ना तर एअरपोर्टला तुम्ही जर बघितलं तर पहाटे 4 ते 8 पर्यंत मॅक्सिमम क्राऊड असतं, कारण ते सगळेजण त्याच वेळेचे फ्लाईट्स घेतात सो दॅट दिवस त्यांना मिळतो आणि रात्रीचं परत येणं. दिवसात तुम्ही गेलं तर एअरपोर्ट शांत असतं. हे पण यु रिअलाइज की का इतकं म्हणजे ट्रॅव्हल जे आपण करतो टू सेव्ह अँड यू आर कॉम्प्रोमाइजिंग ऑन स्लीप. बरोबर. तर किती महत्वाची आहे स्लीप. त्याला आपल्याला इंडिकेटर्स नाही आहेत, असं काही नाही आहे टू से की हा एवढं, पण इट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इन द ह्युमन बॉडी. म्हणजे आपल्याला शरीरातलं प्रत्येक गोष्टी स्लीपवरती डिपेंडंट असतो, राईट फ्रॉम डायजेशनपासनं सुद्धा. कारण तुमचं सो एव्हरीथिंग इज डिपेंडेंट ऑन स्लीप. इज आपलं रिजेनरेटिव्ह पॉवर्स असतात स्लीपमध्ये, सगळं रिजेनरेशन ऑफ द टिश्यूज होतात. आणि तुम्ही त्या कॉम्प्रोमाइज केलं तर प्रत्येक गोष्टीला इफेक्ट व्हायला लागतात. सो 1 ते 10चं स्केलमध्ये 10 स्लीप इज दॅट इम्पॉर्टंट, विथ 10 बिंग ऑन द हायर साईड. खरं तर ते
कम्प्लिटली नॉन निगोशिएबल आहे. ॲब्सोल्युटली. म्हणजे सगळ्यात शेवटी त्याची आहुती द्यायला पाहिजे, जे आपण ते पाहिलं. बरंच लोकांना ते माहिती नसते बिकॉज इट इज नॉट गिवन दॅट इम्पॉर्टन्स, त्यामुळे ते प्रॉब्लेम सगळे होतात. आता तुम्ही बॉडीमध्ये पण ते काय काम करतं ना, तर बॉडीमध्ये झोप काय पद्धतीनं काम करतं, म्हणजे इफ दॅट हायलाइट्स की किती महत्वाची आहे झोप तुमच्या शरीराला म्हटलं ना, मिळण्यासाठी. सगळ्या गोष्टी रिजेनरेट जे होतात ते झोप्यात होतात. टिश्यू डॅमेज म्हणा, रिपेअर म्हणा, द स्टेट ऑफ रिलॅक्सेशन म्हणा, रिज्युविनेशन म्हणा, हे सगळं स्लीपमध्ये होतं फॉर एव्हरी सिस्टम, नॉट जस्ट द ब्रेन अलोन. म्हणजे बेसिकली जसं आपण फोन रिबूट करणं गरजेचं असतं, तसं आपल्या शरीराला पण एक बेसिक रिबूट गरजेचं आहे. रिचार्ज म्हणता येईल. फोनला रात्रभर चार्ज केलं तर सकाळी काम करणार आहेत. आता फोनला चार्ज नाही केलं, ॲप डाउनलोड केला, ॲप काम नाही करणार. तर दिवसभर तुम्हाला काम करायचं असेल तर रात्री रिचार्ज पाहिजे. ओके, हा कितीचा रिचार्ज पाहिजे, टॉपअप चालतो का? म्हणजे कितीचा रिचार्ज पाहिजे, कारण मग टॉपअप दुपारची झोप असते, त्याचा पॉवर नॅप आहे तो टॉपअप आहे. पण रात्रीची झोप आयडियली आपल्याला कमीत कमी 7.5 ते 8 तास ॲडल्टसाठी व्हायला पाहिजे. ओके, बच्चूंमध्ये तर ऑब्व्हियसली जास्त असते आणि एल्डरलीमध्ये ॲज एज प्रोग्रेसेस थोडं कमी होतो. पण त्याचं पण एक असं कॅल्क्युलेशन असं नाही आहे, रँडम नाही आहे. कसं असतं, आपलं स्लीपला 4 सायकल स्टेजेस असतात. ओके, सो यू स्टार्ट फ्रॉम स्टेज 1 आणि यू हॅव टू गो डाऊन टू स्टेज 4. तिथे आपल्याला ड्रीम्स येतात. सो दॅट इज द मोस्ट रिजेनरेटिव्ह पार्ट ऑफ स्लीप. आणि देन दॅट सायकल गोज अप अगेन, यू कम बॅक टू 1, मग परत खाली. ही एक सायकल 90 मिनिट्सची असते आणि असे कमीत कमी 5 सायकल आपल्याला पाहिजे असतात. सो दॅट इज हाऊ दॅट कॅल्क्युलेशन कम्स ऑफ 7.5 तास 8 तास. ते खाली येतं म्हणजे काय होतं? नाही, खाली इन द सेन्स यू हॅव टू प्रोग्रेस इन टू द स्टेजेस ऑफ स्लीप. ओके, From stage 1, stage 2, stage 3, stage 4, then come back again 3, 2, 1, again come back 1, 2, 3. काय स्टेजेस असतात त्या झोपेच्या? They are named. So REM and non-REM sleeps, they are called. Non-REM म्हणजे नॉन रॅपिड आय मुवमेंट आणि REM इज रॅपिड आय. सो तुम्ही बरंच वेळेला पाहिलं असेल की कोणतरी झोपताना डोळे असे सारखे चालू असतात. ब्लिंक होतात. सो दॅट इज दी REM स्लीप, रॅपिड आय मुवमेंट स्लीप, विच इज द मोस्ट रिज्युविनेटिंग. उलट त्या ह्याच्यात तुम्हाला सगळ्यात जास्त ताकद परत म्हणजे रिगेन करत असतो. म्हणजे रिचार्जिंग मॅक्सिमम होतो त्या स्टेजला. आणि ही जर सायकल ब्रेक झाली कुठे, तर मग तुमची क्वालिटी असते. एक असते क्वांटिटी ऑफ स्लीप, जसं तुम्ही विचारलं की किती वेळ, आणि एक असते क्वालिटी ऑफ स्लीप, की तुम्ही जरी 15 तास झोपले पण क्वालिटी ऑफ स्लीप चांगली नसली तर देन इट्स पॉइंटलेस. क्वालिटी ऑफ स्लीप म्हणजे काय, म्हणजे कशावरती ती त्याचे काही हाऊ डू वी मेजर दॅट, म्हणजे मापदंड काय आहेत का काही त्याची? क्वालिटी ऑफ स्लीपला पण असं स्पेसिफिक नाही, पण एक ठोकताळ आहे महत्वाचं आहे. दिस ओनली की सो क्वालिटी ऑफ स्लीप जज जर लेमॅनला करायचं असेल तर सकाळी उठल्यावर द मोस्ट कॅरेक्टरिस्टिक थिंग इज, इफ युअर फ्रेशनेस नसेल रात्रीची झोप नंतर, म्हणजे दॅट इज बॅड क्वालिटी ऑफ स्लीप. दॅट इज द मोस्ट म्हणजे सिग्निफिकंट सिम्पटम दॅट कुठलंही पेशंट सांगू शकतो की मी सकाळी उठल्यावर मला फ्रेश नाही वाटत. बापरे, दॅट इज द फर्स्ट साईन टू पिक इट अप. सो माझा पहिला प्रश्न असंच असतो, एकदा ते पेशंटनी सांगितलं काय झालं बोलणं, तर पहिलं क्वेश्चन हाच असतो. दिस आणि ऑफकोर्स घोरणं. सो दॅट इज अ टोटली डिफरंट टॉपिक ऑल टुगेदर. पण क्वालिटी ऑफ स्लीपबद्दल आपण बोलतोय, तर पेशंटनी सांगितलं की मी रात्री झोपलो पण छान झोपलो, पण सकाळी उठल्यावर मला उठावं असंच वाटत नव्हतं. आणि मग मॉर्निंग हेडेक्स, हा दॅट्स अ कॉन्सिक्वेन्स टू दिस, की मी उठल्यावर डोकं फार दुखतं, मला ते चहा घ्यायला लागतं, देन आय फील फ्रेश. दॅट इज स्टिम्युलंट ना, तुम्ही कॅफेन निकोटीन दिल्यानंतर ब्रेनला स्टिम्युलेट करता. दॅट इज अ बॅड साईन. जेव्हा जनरली, कारण मीही त्यातलाच आहे की मला सकाळचा चहा असल्याशिवाय होत नाही, किंवा बरेच जण असतात की सकाळच्या कॉफी पित नाही तोपर्यंत किंवा चहा पित नाही तोपर्यंत क्रँकी असतात, की चिडचिड होत असते. ते त्याचं कारण आहे तुमची नीट झोप झालेली नाही. ॲब्सोल्युटली. तुम्हाला चहा यासाठी फ्रेश व्हायला लागतो कारण हो, तुमची पण झोप नाही झाली. सिन्स म्हणजे आपण त्या विषयावरती आहोत, अर्ली मॉर्निंग एम्प्टी स्टमक चहा कॉफी इज अन ॲब्सोल्यूट नो. नो, कारण दॅट इज अगेन वन ऑफ द वर्स्ट थिंग्स दॅट यू कॅन डू, इन द सेन्स कशामुळं? गटसाठी. ऑफकोर्स नॉट रिलेटेड स्लीपबद्दल नाही, पण इफ यू आर टॉकिंग म्हणजे लोकांना अशी गैरसमज नको की उठले चहा प्यायला पाहिजे. हा एक थोडा इंडियन कन्सेप्ट आहे मोस्टली. ते एम्प्टी स्टमक नको, नाश्ता केल्यानंतर तुम्ही घ्या, कारण दॅट कॉजेस लॉट ऑफ ॲसिड इश्यूज टू द बॉडी.
कारण रात्रभर तुम्ही रिकामी पोटी असता, मग तुम्ही सकाळी सकाळी ह्याला स्टिम्युलेट करता, ॲसिड गेट सेक्रेटेड. इट्स व्हेरी बॅड. बापरे. म्हणजे जस्ट थोडा डायव्हर्जन फ्रॉम मला आणि म्हणजे ओंकारला काय आमच्या इथं सगळ्यांनाच सवय, आम्ही दिवसभर कधीही चहा पितो. आणि आम्ही बऱ्याचदा असं पण झालंय की मी रात्री 10-11 वाजता बोर झालं, बाहेर जा, चहा पिऊन ये आणि झोप. नाही सर, स्लीप सर्कल्समध्ये जर विचार केलास तर द मोस्ट स्टँडर्ड डिक्टम 4 वाजेनंतर चहा कॉफी अवॉइड करायला पाहिजे, कारण त्याचा इफेक्ट रात्री तुमची झोपवर होते. इट हॅज 8 तासाचा इफेक्ट असतो ते निकोटीन कॅफेनचं. तर तुम्ही जेवढं अर्ली ते कट केलं, आणि दॅट ऑल्सो गोज फॉर चॉकलेट्स और डेझर्ट्स. आपल्याला एक सवय आहे डिनरनंतर डेझर्ट, दॅट्स अ शुगर रश. शुगर रशमुळे परत तुमची झोप मोडते. सो वी नॉर्मली ॲज अ स्लीप स्पेशलिस्ट वी से दुपारी 3-4 नंतर चहा कॉफी स्ट्रिक्टली अवॉइड करा. रात्रीचं एकदम हेवी डिनर फॉलोड बाय डेझर्ट्स अवॉइड करा. डिनर ऑब्व्हियसली हेवी नाही व्हायला पाहिजे, आणि डिनर जरी केलं तर डिनर आणि झोपेच्या टाईममध्ये आपल्याला कमीत कमी 2 ते 2.5 तासाचं गॅप ठेवायला पाहिजे. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. अशा अजून काय काय एक्सटर्नल फॅक्टर्स आहेत, म्हणजे काय काय फॅक्टर्सने झोप अफेक्ट होऊ शकतं? म्हणजे एकतर डाएट हा एक मेन पार्ट आहे, पण एक्सटर्नल फॅक्टर्समध्ये बरंच येतं. म्हणजे तुम्ही काय करतात टुवर्ड्स द एंड बिफोर स्लीप. आणि महत्त्वाचं म्हणजे आजचं जनरेशनला जो स्क्रीन टाईम हा जो प्रॉब्लेम आहे, दॅट हॅज टू बी स्ट्रिक्टली कर्टेल. म्हणजे झोपायच्या आधी कमीत कमी 1.5 तास नो स्क्रीन टाईम. स्टिम्युलेशन पाहिजेच नाही. सो यू आर अलाउड लाईट रीडिंग, थोडाफार लाईट म्युझिक वगैरे छोटंसं, बट नो हेवी म्युझिक, नो स्टिम्युलेशन ऑफ द ब्रेन. खूप जास्त स्क्रीन टाईम टोटली अफेक्ट्स वाया द आईज, इट गोज टू द ब्रेन आणि ब्रेनला एकदम अलर्ट करतं. सो दॅट इज समथिंग दॅट यू शुड नेवर डू. आणि इफ यू वॉन्ट टू स्लीप वेल, महत्त्वाचं म्हणजे तुमचं रूम हा एक्सटर्नल फॅक्टर्स फार महत्त्वाचे आहेत. त्या रूममध्ये तुम्ही झोपतात तर टेम्परेचर शुड बी व्हेरी कंट्रोल्ड, इन द सेन्स खूप 24-25. आपले लोक AC लावलं तर 18-19 वरती ठेवतात, आणि नाही तर गरमी असेल तर 27-28. ते दोन्ही चालत नाही बॉडीला. यू शुड हॅव अ व्हेरी रिलॅक्स टेम्परेचर इन द रूम. डार्क कर्टन्स और अदर लाईट नाही यायला पाहिजे, कारण लाईट स्टिम्युलेट्स वाया दी आय, इट स्टिम्युलेट्स द ब्रेन. त्यामुळे लाईट नाही पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं जे आपले लोक करतात, मोबाईल शेजारी ठेवलेलं आहे, रेडियम क्लॉक बाजूला ठेवलं आहे, रात्री झोप थोडी हे झाली की लगेच टाईम बघता तेव्हा, दॅट स्टिम्युलेट्स फर्दर, आणि तो विशेष सायकल असतो. तर आम्ही ॲडवाईस करतो की तुमचं रूममध्ये कुठलीही अशी गोष्ट नाही पाहिजे दॅट टेल्स यू द टाईम दॅट यू वोकन अप. नाहीतर मग परत ते डोक्यात ते चाललेलं असतं आणि डिस्टर्ब स्लीप. सो नो TV, नो स्क्रीन टाईम, नो आयपॅड्स, नो फोन्स, नो वॉचेस, नो रेडियम क्लॉक्स ऑन द वॉल, काही नाही. यू शुड जस्ट 1-1.5 तास नंतर जाऊन झोपायचं त्या रूममध्ये, आणि वॉट एव्हर टाईम यू वेकअप इन द मॉर्निंग दॅट इज फाईन. मध्ये रात्री तुम्ही उठले आणि तुम्ही टाईम पाहिलं, आणि हे तुम्ही नोटीस केलं असेल की समजा रात्री इफ यू हॅव टू गो फॉर युरिनेशन ऑल्सो, तुम्ही लाईट्स ऑन केले तर मग परत नंतर झोप लागत नाही. हो, बऱ्याचदा तहान लागते, पाणी तुम्ही गेलं फ्रीजचं हे लाईट ऑन केलं, ते डोळ्यात हे बसलं की मग ते ॲक्टिवेशन होतं ते. सो वी ट्राय. आणि दॅट इज वाय परत अगेन द इम्पॉर्टन्स ऑफ नो कॉफी अँड नो टी, कारण डायुरेटिक आहे, त्याच्यातनं लघवी जास्त होते, मग रात्री तुम्हाला लघवीला उठायला लागतो, स्लीप डिस्टर्ब होते. दॅट इज दी अदर इम्पॉर्टन्स की का नाही घ्यायला पाहिजे. आणि सगळ्यांना ते सवय आहे संध्याकाळचं कॉफी, संध्याकाळचे, ते किती डेट्रिमेंटल आहे स्लीपवरती याचं लॉंग टर्म इफेक्ट्स नंतर कळतं. बापरे. आणि मग ते डोळ्याला झापड लावून झोपतात बऱ्याचदा. म्हणजे ते खरं तर चांगलं आहे. ॲब्सोल्युटली पाहिजेच ते. लाईट शुड नॉट एंटर देअर. त्याच्यामुळे म्हणून ते आयपॅड, म्हणजे नॉट द आयपॅड, दिस आयपॅड, दॅट इज इम्पॉर्टंट. स्टार्ट युजिंग द अदर आयपॅड्स. येस. कारण हे जे संध्याकाळचं कॉफी, संध्याकाळचं, एव्हरीबडी इज वर्किंग कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये किंवा कुठे डेडलाईन्स असतात, दे आर वर्किंग थ्रू द नाईट्स. लोकांना US बेस्ड किंवा युरोपियन बेस्ड टाईम हे असतं शेड्युल्स, त्याच्यात तुमचं पूर्ण ते सिस्टम अपसेट होतं. द रिदम, व्हॉट इज कॉल्ड एज द सार्केडियन रिदम, ते सगळे डिस्टर्ब होते. पण एकदा आता काय, जी 8 तासाची आपण झोप म्हणतो, 7-8 तासाची जर झोप हवी आहे,
तर ती सलग हवी आहे का ब्रेक्समध्ये चालते? आयडियली सलग हवी. ब्रेकमध्ये यू डोंट परत ते आपण जे सायकलबद्दल बोललो ना, ते सायकल कंप्लीट होत नाही. सर ऑब्विसली यू नीड कंटिन्युअस. मिळत नाही ती गोष्ट वेगळी, हो. पण यू शुड आयडियली ट्राय. म्हणून तर ते म्हणतो ना आपण, वेन ॲडवाईस इज गिवन, रात्री ह्या वेळेला झोपा, सकाळी ह्या वेळेला उठा. तो एक ते सायकल, स्लीप रिदम आणि सर्केडियन रिदम ॲडजस्ट होऊन जाते बॉडीला. सो सार्केडियन रिदम इज ॲडजस्टेबल. तुम्ही ट्रॅव्हल केलं ट्रान्स अटलांटिक, US ला गेलं, 2-3 दिवस जेटलॅग असतो, देन बॉडी अगेन ॲडजस्ट. बरोबर. सो सार्केडियन रिदमला आपण स्वतःहून ॲडजस्ट करून घेऊ शकतो आणि ते करायला लागतं आपल्याला. 10ला झोपूया, 6ला उठूया, हो. 8 तास झोप झाली व्यवस्थित. यू हॅव टू वर्क टुवर्ड्स दॅट. ते असं होणार नाही. आणि त्याच्यात तुम्ही हे सगळे डिस्टर्बन्सेस आले, हो. स्क्रीन टाईम, कॉफी, चहा, पार्टी, नाईट आउल जसं आहे म्हटलं, देन हे सगळं तुमचं डिस्टर्ब. म्हणजे जर रात्री 2-4 तास झोप झाली आणि ती जर झोप पूर्ण म्हणजे असं पार्ट्स मध्ये झोप पूर्ण करता येते काय? नाही, EMIs मध्ये नाही भरू शकत. नाही, अजिबात नाही. नो EMIs मध्ये तुम्हाला लॉंग टर्म ते इंटरेस्ट भरायला लागेल. दॅट इज मोर डेट्रिमेंट. तुम्ही ते फक्त इंटरेस्ट इथे एखाद 2 दिवस ठीक आहे, काहीतरी इव्हेंट आहे हे ते, पण त्याचं मग कव्हरअप व्हायला पाहिजे. कव्हरअप इन द सेन्स बॉडीला वेळ द्यायला लागतो ते रिलॅक्सेशनसाठी. आपल्याला डेडलाईन आहे, समबडी इज वर्किंग, काय तुम्ही ट्रॅव्हल करतात, हे ते ॲक्सेप्टेबल आहे. ते 1-2 दिवस बॉडी कॅन ॲडजस्ट. पण हे आपण म्हणतो क्रॉनिक स्लीप डेप्रिवेशन, व्हेरी डेंजरस. पुढे जाऊन त्याचे जे लॉंग टर्म इफेक्ट्स आहेत अनइमॅजिनेबल. ह्याचं काय असतात कारण का आपण मगापासून झोपेचं महत्त्व बोलतोय. आपल्या आणि आपल्याला जनरली ला सवय आहे की समाज म्हणून जोपर्यंत त्यांनी काय वाईट होतं हे कळत नाही तोपर्यंत ते किती महत्त्वाचं आपल्याला लक्षातच येत नाही. बरोबर. पण ते काय वाईट होतं हे ऐकूनच माणूस खूप घाबरतो. सो इट हॅज टू बी टेकन अ लिटल विथ अ हे. Pinch of salt. सी डॅमेजेस भरपूर आहेत आणि लाईक आय सेड, झोप नाही मिळाली, एव्हरी सिस्टम इन द बॉडी इज अफेक्टेड. वी ॲज प्रोफेशनल मेडिकली आम्हाला जास्त काळजी असते कार्डिओवॅस्क्युलर, हार्ट आणि ब्रेनची. कारण हे जे डॅमेज आहे इरिव्हर्सेबल आहे. वन्स इट हॅपन्स, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकणार नाही की एकदा हार्ट अटॅक आला तर तुम्हाला, एकदा ब्लड प्रेशर झालं तर तुम्हाला कायमस्वरूपी यू विल हॅव टू टेक मेडिसिन. तुम्ही असं म्हणू शकत नाही म्हणजे आता जाऊन माझं स्लीप डिसऑर्डर ट्रीट करणार आहे आणि हार्टला विसरून जाणार. तर बिफोर यू क्रॉस दॅट लाईन ऑफ रिव्हर्सिबिलिटीच आपल्याला स्लीपवरती खूप महत्त्व द्यायला पाहिजे. डेंजर जसं तुम्ही विचारलं, मेनली कार्डियक आणि न्यूरोलॉजिकली स्ट्रोक. सो दीज आर द 2 बिगेस्ट डेंजर्स विच हॅपन. आणि इट इज सायंटिफिकली प्रूव्हन. असं पण नाही आहे की हे आपण जसं हायपोथेटिकली विचार करतोय. सायंटिफिकली इट इज प्रूव्हन. आणि आपल्याला बरेच वेळेला रात्री कार्डियक अरेस्टबद्दल आपण ऐकलेले आहेत की झोपेत पीसफुली गेला असं म्हणतात आपल्याला. पीसफुली वगैरे काही नसतं अनफॉर्च्युनेटली. कारण तो कार्डियक अरेस्ट हॅज बीन प्रेसिपिटेटेड ऑक्सिजनचं कमीमुळे. समथिंग कॉल्ड एज ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया. म्हणजे ऑब्स्ट्रक्शन ड्युरिंग युअर स्लीप कॉझिंग ॲपनिया. ॲपनिया म्हणजे लॅक ऑफ ऑक्सिजन फॉर 10 seconds ऑर मोर. तर हा प्रेसिपिटेट होतो. And that we don't realize many of the times. So why does a cardiac arrest happen at that time? There has to be something precipitation factor. And that is this. आणि त्याचं परत म्हणजे बिफोर यू ओनली आस्क मी सांगतो की परत हाऊ डज अ पर्सन रिअलाइज हे का होतं? घोरणं. घोरणं इज वन ऑफ द मोस्ट कॅरेक्टरिस्टिक सायन्स की तुमचं श्वासनळीत इथून इथपर्यंत जी श्वासनळी आहे तिथे कुठेतरी ब्लॉकेज आहे म्हणून फडफडाट होते. म्हणजे लोकांना जे वाटतं की घोरणं म्हणजे हा नॉर्मल आहे आणि गाढ झोप लागली वगैरे, जनरली म्हणलं जातं की अजिबात घोरतोय नाही. म्हणजे हार गाढ झोप येते. अजिबात नाही. दॅट इज द बिगेस्ट मिसकन्सेप्शन. घोरणं नॉर्मल आहे का नाही? अजिबात नॉर्मल नाही आहे. हां, आफ्टर अल्कोहोल नॉर्मल आहे, एखाद 2 दिवस. पण तुमचं जर कंटिन्युअस घोरणं आहे किंवा बरंच वेळेला घोरणं आहे, दॅट इज ॲब्सोल्युटली नॉट नॉर्मल. हे मिथ ॲक्च्युली खरंच ब्रेक व्हायला पाहिजे. लोकांना हे जे गैरसमज आहे घोरण्याबद्दल, घोरणं द मिनिट अ पेशंट इज घोरणं आणि मी रेग्युलरली घोरतोय किंवा त्यांची बायकोनी घेऊन आलेलं की मला डिस्टर्ब होतं आहे, ते घोरण्याचं एक सोशल इम्प्लिकेशन आहे आणि एक मेडिकल प्रॉब्लेम आहे. बऱ्याच वेळेला लोक आता अप्रोच व्हायला लागले सोशल इम्प्लिकेशनसाठी. प्रवास करतात तर कोणतरी को पॅसेंजर इज गेटिंग अफेक्टेड ट्रेनमध्ये किंवा प्लेनमध्ये किंवा युअर
पार्टनर स्लीपिंग पार्टनर इज गेटिंग अफेक्टेड. हो. आणि बरंच लोक हल्ली मार्केटिंगमध्ये रूम शेअर करायला लागतो, मग ते जमत नाही. बरेच लोक त्याच्यासाठी अप्रोच करतात. मग त्यांना हे पहिले कळायला लागतो की ह्याचं मेडिकल इम्प्लिकेशन्स काय आहे. आणि मी जर घोरण्याचं किंवा स्लीप डिसऑर्डरचं ट्रीटमेंट करतोय हे माझं पार्टनरसाठी नाही करतो, हो. हे माझं स्वतःसाठी मला करायला पाहिजे ते. हो. दिस हॅज टू फर्स्ट रिअली गेट टू द पेशंट हम्म. की हे माझं मेडिकल प्रॉब्लेम आहे, सोशल प्रॉब्लेम दुसऱ्यांना होतोय, तर त्यांनी मला घेऊन आलेत किंवा मला जर नाही कळलं तर त्यांनी मला पुश करून आण. आणि किती आवाजात घोरणं इज ओके, म्हणजे नाही, मग जास्त हा घोरलं तर जास्त हार्मफुल का? नाही, हा परत अजून एक खूप मोठा मिथ आहे, मिसकन्सेप्ट आहे. द साऊंड लेवल ऑफ स्नोरिंग, घोरणं, त्याचं काही संबंध नाही सिव्हिअरिटी. म्हणजे तुमचं सिव्हिअरिटी ऑफ डिझीज इज रिलेटेड मोर टू ऑब्स्ट्रक्शन रॅदर देन की कुठलं म्हणजे किती लाऊड तुम्ही घोरतात. दॅट सोशल प्रॉब्लेम येतो की हा खूप. मग त्याच्यात सुद्धा ग्रेडिंग आहेत, म्हणजे इट मे साऊंड फनी टू यू, पण त्याला ग्रेडिंग आहेत. ओके. आणि ग्रेड 1, 2, 3, 4 ऑफ स्नोरिंग. ग्रेड 4 इज व्हॉट इज कॉल्ड हिरोईक स्नोरिंग. म्हणजे आणि ग्रेड 4 म्हणजे हा रूममध्ये सगळे दार वगैरे बंद असून बाहेर तुमचं घोरण्याचे आवाज शेजारच्या लोकांना ऐकू येतो. दॅट इज हिरोईक स्नोरिंग. म्हणजे दॅट इज अगेन सोशल इम्प्लिकेशन विच ब्रिंग द पेशंट टू यू. पण त्याचं सिव्हिअरिटीमध्ये काही इफेक्ट. सो घोरणं म्हणजे बेसिकली तुम्हाला नीट सिम्पल गोष्ट आहेत. आपलं पाईप आहे, आपण ब्लो करतोय, आवाज येणार नाही. त्या पाईपमध्ये कुठेतरी ब्लॉकेज करा, पार्शल ब्लॉकेज, आणि ब्लो करा, फडफडाट होईल. दॅट इज द लॉजिक. पिकपाणीसारखं बेसिकली. एक्झॅक्टली. म्हणजे नाकापासनं इथपर्यंत कुठेही हा श्वासनळीत तुमचं ब्लॉकेज असेल, आणि दॅट ब्लॉकेज कॅन बी एनी काइंड, म्हणजे इन द सेन्स कधी कधी हाडाचा असतो, कधी कधी सॉफ्ट टिश्यूचा असतो. सो कुठलंही प्रकारचं ब्लॉकेज असेल तर आवाज येणार, आणि दॅट इज व्हॉट इज स्नोरिंग. आणि मग याच्यावरती ते ट्रीट कसं करू शकतो म्हणजे घोरणं? कारण मग आता बाजारात खूप घोरतात म्हणून पॅचेस येतात, स्प्लिंट्स येतात पासनं, नेझल स्प्रे पासनं खूप गोष्टी काय काय लोक वापरतात. डिस्क्लेमर देऊन बोलणार आहे मी, पण जर तुम्हाला ते घोरण्याचं कारण समजलं, बेसिक पॅथोफिजिओलॉजी आम्ही म्हणतो ते, तर तुम्हाला नक्कीच कळेल की इथून इथपर्यंत ब्लॉकेज आहे आणि मी फक्त हा भाग ओपन करतोय ती स्ट्रिपने, किती फरक पडणार आहे? थोडाफार 5-10% तुमचं साऊंड लेवलला कदाचित फरक पडेल, कारण हा फ्लॅपिंग बंद होईल, पण बाकीचं काय? सो ॲक्च्युअली स्पीकिंग इट इज नॉट सायंटिफिकली करेक्ट. पण ते आता मार्केटमध्ये आहे, लोक वापरतात. मध्ये तर एकदा कुठेतरी टी व्हीवरती हे ॲड्स पण यायचे, ते स्प्रे मारायचं घशात. आता त्याला सायंटिफिक लॉजिकच नाही ना. तुम्ही घशात जर ऑब्स्ट्रक्शन कुठेतरी असेल, फिजिकल ऑब्स्ट्रक्शन, ही काही सूज नाही आहे, ही काही इन्फेक्शन नाही की आपण अँटीबायोटिक्स दिलं आणि ते कमी होईल. इट इज कुठेतरी फिजिकल ब्लॉकेज आहे, आयदर मसल्स कोलॅप्स होतात किंवा कुठेतरी ब्लॉकेज. याला स्प्रे मारून तुम्ही काय करणार? काय स्प्रेने डिझॉल्व्ह करू शकतो का आपण? काय असं तर काय नाहीच. टेक्नॉलॉजी अँड सायन्स इज नॉट प्रोग्रेस टू दॅट लेवल. त्यामुळे हे सगळं, इफ आय हॅव टू यूज द वर्ड, मार्केटिंग स्ट्रॅटेजीज आहेत, पण इट इज ॲब्सोल्युटली नॉट ॲडवाइजेबल. आणि नेझल स्प्रे जे येतात, म्हणजे ज्यांनी नेझल स्प्रेचं कसं आहे ना, नेझल स्प्रे आर मेडिकेटेड स्प्रेज. एनिथिंग मेडिकेटेड शुड बी अंडर सुपरविजन ऑफ द डॉक्टर. त्याला फायदे आहेत, पण फायदा कोणाला होणार आहे? तुम्हाला जर एलर्जी असेल तर आपण ते वापरतो, नाही तर तुम्ही स्प्रे कशाला वापरणार? तुम्हाला दुसरं काही इन्फेक्शन असेल, सूज कमी करायचं असेल तर आपण वापरतो. ओके. पण इट कॅनॉट बी अक्रॉस द काउंटर की हा मी जरा असं घेणार आणि मी वापरणार, तसं नाही. कारण मी बऱ्याचदा हे कॉन्व्हर्सेशन लिटरली, मी आमच्या केमिस्ट काका होते त्यांच्याकडे बसायचं, तेव्हा ते झोप येत नाही, त्यामुळे हे स्प्रे मारून बघा, तुम्हाला झोप लागायला लागेल. 2-3 दिवस होईल, मग परत काय? रूट कॉज तर तुम्ही नाही ॲड्रेस केलं ना. तर हे अक्रॉस द काउंटर गोष्टी जे आहेत, म्हणजे त्याच्यात आता हे नवीन 2-3 अजून गोष्टी आल्यात. एक मेलाटोनिन इज अवेलेबल, मॅग्नेशियम ग्लायसिनेट इज अवेलेबल. हे तर ॲमेझॉन अवेलेबल, होम डिलिव्हरी होते ते. पण त्याला हे नाही आहे, म्हणजे सी लॉंग टर्म इफेक्ट्स आपल्याला काहीच माहिती नाही या गोष्टींबद्दल. दे डू हेल्प, देर इज नो डाऊट दॅट फायदा होत नाही आहे त्याच्यात. पण अल्टिमेटली लॉंग टर्म आपण जर ह्याला रिलाय करायला गेलो की त्याचं लॉंग टर्म इफेक्ट्स अजूनही नाही माहिती आहे. आणि मॅग्नेशियम ग्लायसिनेट कसं आहे, इट इज नाव लेबल्ड एज न्यूट्रास्युटिकल, फार्मास्युटिकल नाही आहे, त्यामुळे अक्रॉस द काउंटर आहे. आणि इफ इट्स अ न्यूट्रियंट,
लोकांना ते हल्ली न्यूट्रिएंट आणि न्यूट्रास्युटिकल्सबद्दल खूप आहेत, बट वी डोंट नो दॅट लॉंग टर्म त्याचं हे काय आहे. आणि परिणाम काय परत रूट कॉज त्याच्याने हे होत नाही ना, यू नॉट ट्रीटिंग द रूट कॉज. आणि फॉर एक्झाम्पल सपोज तुम्हाला ऑब्स्ट्रक्शन आहे, ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया आहे, तर मग हे काय करणार. मग स्लीप ॲपनियामध्ये पण 2-3 वेगळे प्रकारचे स्लीप आहेत. ॲपनिया काय म्हणजे एक तर त्याच्यापासून स्लीप ॲपनिया हा शब्दच म्हणजे 10 to 12 सेकंडपेक्षा जास्त, 10 सेकंडपेक्षा जास्त ब्लॉकेज ऑफ ऑक्सिजन हा वर्ड ॲपनिया आहे. ओके. आणि हा स्लीपमध्ये होतो. आता स्लीपमध्ये 2 प्रकारचे आहेत. एक आहे ऑब्स्ट्रक्टिव्ह, जे मी आता म्हटलं की कुठेतरी ब्लॉकेज आहे, आणि एक आहे सेंट्रल, म्हणजे आपले जे ब्रेनचे रेस्पिरेटरी सेंटर. ब्रेन इज द मास्टर CPU. ब्रेननी सिग्नल नाही दिलं तर बॉडीमध्ये काही काम करत नाही. तर ब्रेनचे रेस्पिरेटरी सिग्नल जर आले नाही नीट, तर सुद्धा त्यावेळेला माणूस ब्रीथ करत नाही आणि ऑक्सिजन ड्रॉप होतो. तर तो सेंट्रल आणि हे ऑब्स्ट्रक्टिव्ह, दोन्हीचं कारण पण वेगळं आहे, ट्रीटमेंट पण वेगळं आहे, पण इव्हॅल्युएशन सेम आहेत. म्हणजे इव्हॅल्युएट करण्यासाठी आपल्याला सेम टेस्ट करावा लागतो दॅट यू नीड. हे स्लीप टेस्ट जे असतात म्हणजे स्लीप स्टडी म्हणतात त्याला, त्यात काय एक्झॅक्टली अभ्यास केला जातो? नाही, स्लीप स्टडी फार इलॅबरेट स्टडी आहेत, त्याच्यात आपल्याला खूप माहिती मिळते, आणि त्यात पण 3-4 प्रकारचे आहेत. वन इज की आपण सगळं ब्रेन सिग्नल्स वगैरे सगळं बरोबर चेक करतो. तो ह्या इलेक्ट्रोड्स ऑन द ब्रेन, ऑन दी आईज, द मसल पायावरती, आणि 2 बेल्ट असतात विच टेल अस अबाउट द ब्रीदिंग पॅटर्न्स. कारण ऑब्व्हियसली आहे ना, तुम्ही ऑब्स्ट्रक्ट जर करत असाल तर यू विल ब्रीद मोर हेविली, मूवमेंट जास्त होतील. पण त्याच गोष्टी जर सेंट्रल असेल, ब्रेनचे सिग्नल नसतील, तर मसल्स विल नॉट मूव्ह. तर तिथे शांतता दिसेल त्या रिपोर्टवरती. आणि वेन इट्स ऑब्स्ट्रक्टिव्ह यू विल सी लॉट ऑफ फ्लटर, आणि त्याबरोबर विथ द फ्लटर ऑक्सिजन फॉल व्हायला पाहिजे, आणि सिग्निफिकंट. त्याच्यात पण अगेन क्रायटेरिया आहे, टू इन डेप्थ टू बी सेईंग, बट समजा 2-3% ऑक्सिजन फॉल झाला फ्रॉम द बेसलाईन, तरच त्याला आपण ॲपनिया इव्हेंट म्हणतो. सो हे जे सगळं टेस्टिंग आहे, दिस इज व्हेरी सायंटिफिक. इट इज नॉट असं की आपण उगीच उठून बोलतात. ॲज कम्पेअर्ड टू प्रॉबेबली ते हल्ली ते नवीन त्या ॲप्सबद्दलच विचारणार होतं, कारण की खूप सारे मला इंस्टाग्राममध्ये ॲड्स दिसतात सतत ॲप्स येतात, ते घड्याळवाले घड्याळवाले खाटाचं खाली म्हणजे मॅट्रेसचं खाली टाकून सुद्धा आता हल्ली करतात. सी, हे सगळं ॲप्स जे आहेत ना, हे तुम्हाला तुमचं स्लीपिंग पॅटर्नबद्दल सांगू शकतो टू अ सर्टन एक्सटेंट. किंवा मी हा 5-6 दिवस मला ते इव्हेंट होती किंवा मला ते टार्गेट होतं, म्हणून त्या दिवशीचं माझे पॅटर्न्स कसे आणि त्यानंतरचे माझे पॅटर्न्स काय. पण त्या ॲप्समधनं आपल्याला अशी इन्फॉर्मेशन कुठलीही मिळत नाही, त्याचं बेसिसवरती आपण ट्रीटमेंट प्लॅन करू शकतो. म्हणजे सायंटिफिकली आपल्याला त्याच्यातनं इन्फॉर्मेशन मिळत नाही. ते जनरल इन्फॉर्मेशन मिळते अबाउट युअर क्वालिटी, इन द सेन्स युअर पॅटर्न्स ऑफ स्लीप. पण त्या ॲपवरनं कोणीतरी जर मला आणून दाखवलं पेशंटने, किंवा कोणी मला सांगितलं की हे सगळं मला इन्फॉर्मेशन मिळाली, त्याचं बेसिसवरती मी माझं ट्रीटमेंट प्लॅन करू शकणार नाही. सो इट इज गुड टू हॅव, आय एम नॉट सेईंग इट्स नॉट गुड टू हॅव, पण त्याचं बेसिसवरती कधीही आपण असं ठरवायला नाही पाहिजे की आपल्याला हे करायचं ते करायचं. फॉर दॅट यू नीड प्रॉपर स्लीप स्टडीज, जसं आपण म्हटलो. त्याच्यात 2-3 प्रकारचे जे आहेत ते डिपेंडिंग ऑन अवेलेबिलिटी आणि कसं करायचं ते आपण करतो. ओके. आता आपण स्लीप ॲपनिया पण बद्दल बोलत होतो ना, मगाशी आपण बोलताना बोप्पी लेहरेचा उल्लेख केला होता. कारण आय थिंक मी पण पहिल्यांदा स्लीप ॲपनियाबद्दल गुगल सर्च करून स्वतः वाचलं होतं ते, कारण बप्पी लेहरीच्या गेल्यानंतर सगळ्या न्यूजमध्ये आलेलं की स्लीप ॲपनियामुळे निधन, आणि मग ते सगळं कॉन्व्हर्सेशन सुरू झालं की झोपेत मृत्यू, आणि मग तेव्हा पहिल्यांदा स्लीप ॲपनिया. तर तेव्हा मे बी पहिल्यांदा रजिस्टर झालं की स्लीप ॲपनियामुळे माणूस मरू शकतो. तर या एक्सटेंटपर्यंत पण किती प्रमाण असतं झोपेत जाण्याचं वगैरे? डेथ बिकॉज ऑफ स्लीप ॲपनिया ना, त्याच्यात 2 प्रकार आहे. एक म्हणजे द अक्यूट, जसं मी म्हणतो, रात्री झोप्यात ऑक्सिजन सप्लाय बंद झालं आणि मग तुम्हाला एक कार्डियक अरेस्ट प्रेसिपिटेट झालं. दुसरा इज द क्रॉनिक इश्यूज विथ स्लीप ॲपनिया, वेअर स्लोली तुमचा हार्ट वीक होत राहतो, तुम्हाला कोमॉर्बिडिटीज सुरू होतात, आणि त्याच्यामुळे यू कॅन हॅव. सो डेथ पर से बिकॉज ऑफ स्लीप ॲपनिया आपल्याकडे फारसे स्टॅटिस्टिक्स नाही आहेत, कारण वी डोंट हॅव दॅट. आपल्याकडे बरेच वेळेला डेथ इज सर्टिफाईड ॲज डेथ ड्यू टू कार्डियक अरेस्ट, सेकंडरी टू रेस्पिरेटरी फेलियर. बट तुमचं जर स्लीप ॲपनिया डायग्नोज झाला असेल आधी, तर देन यू कॅन प्रॉबेबली से ना की इट वॉज सेकंडरी टू स्लीप ॲपनिया ॲटलिस्ट, इफ नॉट प्रायमरीली.
त्यामुळे ते डायग्नोसिस ऑफ स्लीप ॲपनिया फार महत्त्वाचं आहे. बापरे. तुम्ही आता सर बोलता बोलता म्हणाला की स्लीप अपनियामध्ये हळूहळू तुमच्याकडे कोमॉर्बिडिटीज तयार होतात. ते काय आहे म्हणजे कोमॉर्बिडिटीज म्हणजे डायबिटीज बीपी? हो, डायबिटीज. तर हां, सो दिस इज अगेन अ व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट फ्रॉम पेशंट पर्स्पेक्टिव्ह. इन द सेन्स डॉक्टरांनी जर विचार केला, तुम्हाला डायबिटीज आहे, तुम्हाला हायपरटेन्शन आहे, राईट, आणि तुम्ही बेस्ट स्पेशलिस्टकडे जातात. ऑल ड्यू रिस्पेक्ट, ऑल स्पेशलिस्ट आर व्हेरी गुड. दे आर गिविंग यू बेस्ट ऑफ मेडिकेशन, म्हणजे आयडियल मेडिकेशन बाय द बुक जे आपण म्हणतो. पण तुमचं स्लीप हे कंट्रोल होत नाही. हायपरटेन्शन आहे का होत नाही, असे अनेक अनकंट्रोल्ड हायपरटेन्शन, अनकंट्रोल्ड डायबिटीज. फर्स्ट थिंग दॅट शुड रिंग अ बेल की दिस इज अंडरलाईंग स्लीप ॲपनिया. कारण तुमचं ऑक्सिजन न मिळाल्यामुळे तुमचे सेल्स आर नॉट ऑप्टिमली चार्ज्ड, म्हणजे मी असं जर म्हटलं तर, अँड बिकॉज ऑफ दॅट दे आर नॉट रिस्पॉन्डिंग टू ट्रीटमेंट. बापरे. म्हणजे तुमची बॅटरी इनफ चार्जच होत नाही. म्हणजे द मेडिसिन्स आर करेक्ट, सगळे ट्रीटमेंट प्रोटोकॉल्स एकदम व्यवस्थित आहे, पण तुमची बॉडी रिस्पॉन्ड होत नाही, कारण इट इज नॉट चार्ज्ड नो इन अ वे. बापरे. म्हणजे सो दॅट इज द फर्स्ट थिंग दॅट स्ट्राईक्स मोस्ट मेडिकल प्रॅक्टिशनर्स टुडे. म्हणजे विल बी सरप्राईज किती माझ्याकडे असं थ्रू कलिग्स हू आर ट्रीटिंग डायबिटीज अँड हायपरटेन्शन, किंवा हे कंट्रोलच होत नाही, मी सगळं ट्राय करतोय, काय प्रॉब्लेम आहे इथे. एक सेल्फ क्वेरी व्हायला लागते ना, मी सगळं करतोय, पेशंट इज नॉट हॅपी, आणि मग दॅट वेअर यू हॅव टू रिअली हिट अपॉन. बापरे. म्हणजे मला हे किती सरप्रायझिंग वाटतं की झोपेचं डायबिटीस आणि हायपरटेन्शन सोबत इतकं डायरेक्ट कनेक्शन आहे. आणि डायजेशन आणि युअर मसल्स आणि एव्हरीथिंग, सगळं बॉडीचं प्रत्येक सेलला तुम्हाला ऑक्सिजन लागतो ना. आणि तुम्ही इमॅजिन करा ना की प्रत्येक रात्री जर तुमचं ऑब्स्ट्रक्शन होत असेल, विथ प्रत्येक ऑब्स्ट्रक्शनमध्ये ऑक्सिजनचा फॉल होतोय, म्हणजे 100% ऑक्सिजन पाहिजे पण 60% मिळतोय, तर हे क्रॉनिक डेप्रिवेशन झालं. म्हणजे बाय मॉर्निंग यू आर ऑलरेडी ऑक्सिजन डिप्राईव्ह टू अ सिग्निफिकंट एक्सटेंट. आणि हा एक रात्रीचं नाही आहे, रोज रात्री कंटिन्युअस चालू आहे. तर म्हणजे तुमचं किती डॅमेज होईल ते, बापरे. हे अनइमॅजिनेबल आहे. पण इट इज, हे दिसत नाही म्हणून याला इम्पॉर्टन्स दिलेलं जात नाही. बीपीचं रिडिंग्स होतात, तुम्हाला माहिती आहे, डोकं दुखायला लागतं, तुम्हाला वाटतं असं काहीतरी, हार्ट पेन व्हायला लागतं, तुम्ही जातात, सगळं करतात. तुम्ही मला सांगा ना, आपल्या देशात बरंच वेळेला ऐकून आहे की जमिनं विकली बायपास सर्जरीसाठी, हे अँजिओप्लास्टी आली, इतके पैसे लागले, हे विकलं. स्लीपसाठी कोणी असं करतो का? कोणी महत्त्व देतो का? कारण बेसिक अंडरस्टँडिंगला कुठेतरी ते अवेअरनेस फॅक्टर नाही म्हणायला पाहिजे. बापरे बापरे. झोप तर येतेच ना, म्हणजे ती हां, म्हणजे मिळेलच, किंवा नाही आता मी आज लग्नात होतो मी म्हणून झोप नाही झाली, आज इथे ट्रॅव्हल करायचं म्हणून झाली नाही, आज हे टार्गेट आहे ते अचीव करायचं आहे. म्हणजे सेल्स पीपलला प्रत्येक, म्हणजे 29-31 जेव्हा टार्गेटचे दिवस असतात, ते आर क्रॉनिकली डिप्राईव्ड, आणि दे टेक इट इन द स्ट्राईट. त्यांना असं वाटतं हे होणारच आहे, पण त्याचं लाँग टर्म डॅमेजेस भरपूर आहेत. एखाद्याने आपली झोप व्यवस्थित होतीये का नाही हे काही त्याचे 3-4 पॅरामीटर्स लावू शकतो, किंवा मी चेक कसं करायचं किंवा माझी झोप पूर्ण होतीये का नाही. अवेअरनेस गरजेचं आहे, पॅरानोया नको. म्हणजे एकदम असं जास्त घाबरण्यात पण काय पॉईंट नाही, कारण सिम्पल गोष्टी आहेत ज्याच्यातनं आपण हे करू शकतो. जसं मी म्हटलं, अर्ली मॉर्निंग हेडेक्स, अर्ली मॉर्निंग लॅक ऑफ फिलिंग ऑफ फ्रेशनेस, हा पॅथोनिमॉनिक साईन्स आहेत, म्हणजे कॅरेक्टरिस्टिक आहेत. हे जर होत असेल तर पहिले यू हॅव टू थिंक टुवर्ड स्लीप ॲपनिया. तुम्ही काम करतायत, 20-25 मिनटानंतर तुमचं कॉन्सन्ट्रेशन जायला लागतं, यू आर नॉट एबल टू सिट. दिवसभरात म्हणजे कधीही कुठलीही क्रॉनिक स्लीप ॲपनिया किंवा स्लीप ॲपनिक पेशंटशी बोलताना हिस्ट्रीमध्ये पहिले हे विचारायला लागतं आपल्याला, हाऊ इज युअर फ्रेशनेस, हाऊ इज द जोश. सर जोश नाहीच आहे, त्यांना एन्थुझियाझम नाही, म्हणजे ते पार्टनर्स आहे की इतकं लिथार्जिक आहे, काही गोष्टीमध्ये इंटरेस्ट येत नाही, जस्ट वॉन्ट्स टू लाय अराउंड, काही करत नाही. हा सगळं साईन्स अँड सिम्टम, टेलटेन साईन्स आहे की इतकं दिवस. आपल्याकडे प्रॉब्लेम काय होतो, असं काय झालं, काउन्सिलर डिप्रेशन आहे, एंडोजिनस डिप्रेशन आहे, बट यू डोंट रिअलाइज की एंडोजिनस डिप्रेशन इज ऑल्सो वन ऑफ द मेन सिम्टम्स ऑफ स्लीप ॲपनिया. सो बाय द टाईम यू फिनिश, हा सगळं पेरिफरल्स आपले संपेपर्यंत मग स्लीप ॲपनियाला पोचतो. हे नाही व्हायला पाहिजे. शुड बी एबल टू डायग्नोज इट फर्स्ट, सो दॅट हे सगळं पेरिफरल्स आपल्या कंट्रोलमध्ये होतं. आणि पीपल आर इंटरनेट लिटरेट नावडेज.
सो लगेचच कुठलंही सिम्पटमला आता प्रॉब्लेम काय होतो, डोकं फार दुखतंय, सारखं दुखतंय, तर न्यूरोलॉजिस्टकडे जाणार, ऑब्व्हियसली बरोबर आहे. आणि समटाईम्स MRI केलेलं जातो, काय केलं जातं, त्याच्यात काय निघत नाही. हो. मग इट्स बिकम्स अ विशियस सायकल की पेशंट फील्स की अननेसरी टेस्ट झाले, पण ते टेस्ट आर ऑल्सो सिग्निफिकंटली रिक्वायर्ड. पण अवेअरनेस जर असेल तर वी विल गो फॉर द राईट टेस्ट. असं आता आपण स्लीप ॲपनियाबद्दल बोलतो, तर असं अजून काही वेगळ्या स्लीप डिसऑर्डर्स आहेत का? म्हणजे इन्सॉम्निया हां, इन्सॉम्निया आहे, पॅरासॉम्निया आहे, डिसॉम्निया, म्हणजे जे स्लीप वॉकिंग आपण जे म्हणतो, स्लीप टॉकिंग म्हणतो, हे ऑल कम ॲज पॅरासॉम्नियाज ऑर डिसॉम्नियाज. पण त्याच्यात ब्रेन रिलेटेड इश्यूज आहे. सो अगेन इल इफेक्ट्स रिमेन द सेम, कारण स्लीप डिस्टर्ब होते. बरोबर. कॉझेशन वेगळं आहे, कारण इथे ऑब्स्ट्रक्शनमुळे आहेत, इथे ब्रेन रिलेटेड आहे. सो द पीपल ट्रीटिंग हा वेगळे असतात. मग ऑब्स्ट्रक्शन असेल तर ऑब्व्हियसली समबडी लाईक एन ENT सर्जन किंवा डेंटल मॅक्झिलोफेशियल असे लोक बघतात, सम पल्मोनॉलॉजिस्ट आहे. असं काहीतरी न्यूरोलॉजिकल असेल तर मग न्यूरोफिजिशियन्स, न्यूरोसायकॅट्रिस्ट त्यांच्याकडे आपल्याला जावं लागतं. ओके. पण हे कसं कळणार? पहिली गोष्ट तर स्लीप स्टडी. अनलेस यू डू स्लीप स्टडी तुम्हाला कसं कळणार? हो. सो जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, छातीत दुखलं की ॲसिडिटीमुळे पण होतो. अनेक वेळेला लोक म्हणतात ॲसिडिटी आहे, काहीतरी घेऊ बरं होईल, कोल्ड मिल्क वगैरे आहे. पण इट कॅन ऑल्सो बी बिकॉज ऑफ हार्ट अटॅक किंवा कार्डियॅक. तुम्ही जोपर्यंत ECG काढत नाही, तुम्हाला कसं डिफरन्शिएट करता येईल? सेम वे इज विथ जोपर्यंत तुम्ही स्लीप स्टडी करत नाही, तुम्हाला डिफरन्सिएशन कळणारच नाही, डायग्नोसिस कळणार नाही. स्लीप स्टडी इज अकिन टू कार्डिओग्राम असं मी म्हणेल. आता सर तुम्ही इन्सोमनियाबद्दल म्हणाला, कारण आत्ता आपल्याकडे पॉप कल्चरमध्ये स्पेसिफिकली रोज एक मीम येतो की इन्सोमनियाबद्दल इतके मीम्स येतात, तर मला ॲक्च्युली इन्सोमनिया काय माहिती, म्हणजे गुगल डेफिनेशन वाचून कळतं, पण ॲक्च्युली इन्सोमनिया काय आणि त्याचे इफेक्ट्स काय असतात? नाही, इन्सोमनिया परत दोन वेगळ्या प्रकारचे असतात. एक इज टू फॉल अस्लीप इज डिफिकल्ट, आणि दुसरा म्हणजे यू फॉल अस्लीप आणि वेकअप आणि परत टू फॉल अस्लीप इज डिफिकल्ट. वेगळ्या प्रकारचंच. इल इफेक्ट्स रिमेन द सेम, कारण हे सगळ्या गोष्टींमध्ये तुमचं स्लीप डिस्टर्ब होतं, स्लीप सायकल्स आर डिस्टर्ब. बरोबर. सो लॉंग टर्म इफेक्ट्स रिमेन द सेम. तुम्ही इन्सोमनियाशी बोललं ना, ही इज व्हेरी लिथार्जिक, त्याला काही गोष्टीमध्ये इंटरेस्ट नसतं, त्याला काही काम करता येत नाही, प्रोडक्टिव्हिटी डिक्रीज. वाय द वर्ल्ड इज वेकिंग अप टू दिस आता? बिकॉज अब्रॉड म्हणा किंवा आर कंट्रीमध्ये ऑब्व्हियसली इट विल टेक टाईम, पण बिकॉज प्रोडक्टिव्हिटी माणसाची कमी व्हायला लागते. तो जो कॉर्पोरेट कंपनी आहे, जर दर थोडे दिवसांनी काहीतरी ॲब्सेंटिझम होतो आहे किंवा तो माणूस प्रोडक्टिव्ह नाही आहे, त्याला सॅलरी दिलेली जाते बट इज नॉट परफॉर्मिंग ऑप्टिमल, मग हे लोकांनी ते रिसर्च करून त्यांच्या डोक्यात आलं आहे की दिस इज अ मेजर इशू, इट इज अ मेजर मेडिकल डिसऑर्डर विच नीड्स टू बी लुक्ड इन टू. म्हणजे असं लाईटली घ्यायचं नाही की झोप नाही झाली, पण त्याचा परिणाम कुठेतरी होतो ना. एक आहे इंडिव्हिज्युअल परिणाम, एक आहे सोसायटल परिणाम. बरोबर. आणि सोसायटल परिणाम हे नॉट ओन्ली वर्क रिलेटेड आहे, इंटरपर्सनल रिलेशनशिपमध्ये, मॅरेजमध्ये पण होतात. मॅरेजमध्ये खूपच होतात. म्हणजे अगदी पेशंट्सला किंवा लोकांना, आय शुडंट बी युझिंग वर्ड पेशंट्स कारण ते नॉर्मल पीपल आहेत, पण तुमचं जे टेम्परमेंटल इश्यूज आहेत, शॉर्ट टेम्पर आहे, चिडचिडपणा आहे, ते सगळं ते कशामुळे? तुम्ही विचार करा, 4 दिवस झोपले नाही तर काय होतं? माणूस किती चिडचिडा होतो. मग कसं तुमचं रिलेशनशिप्सवरती पण फायदा होईल. आणि त्याच्यात बाकीचं पण होतं ना बरंच. झोप नाही मिळाली तर न्यूरोमस्क्युलर इश्यूज होतात. आता 4 दिवस जर वाय वॉज टॉर्चर डन बाय किपिंग पीपल स्लीप डिप्राइव्ड? नाझीचं वेळेला हिटलर यूज टू स्लीप डेप्रिवेशनसाठी, तो म्हणजे टॉर्चरसाठी यूज टू कीप पीपल अवेक. दॅट इज द इल इफेक्ट्स. आणि मसलला, माझं ब्रेन जर काम करायला जमणार नाही तर इफ आय एम नॉट एबल टू टेल द ब्रेन टू पिकअप दिस ग्लास अँड पुट इट हिअर, हाऊ विल माय हँड मूव्ह? त्यामुळे प्रत्येक गोष्टी अफेक्ट व्हायला लागतात. 3-4 दिवस, म्हणजे 1-2 दिवस आय कॅन अंडरस्टँड, कुठेतरी आपण रिज्युनेट करतो, काही करतो, पण एक कंटिन्युअस असं चालू राहिलं, क्रॉनिकली राहिलं तर प्रत्येक गोष्ट पार्किन्सोनिझम वर्सन्स बिकॉज ऑफ स्लीप डिसऑर्डर्स, एपिलेप्सी वर्सन्स बिकॉज ऑफ स्लीप इश्यूज. हे नोन सायंटिफिकली प्रूव्हन फॅक्ट्स आहेत. बापरे. मला ते आता मी बोलायला भरपूर मी बोललो, पण म्हणून म्हटलं ना की आय मीन दिस इज व्हॉट आय वुड से टू द ऑडियन्स की अवेअरनेस असू द्या, पॅरानॉया नको, घाबरू नका, बिकॉज इट इज व्हेरी इझिली डायग्नोजेबल आणि इझिली ट्रीटेबल इन टुडेज डेट. पण ते अवेअरनेस नसल्यामुळे
पीपल डोंट डायग्नोज इट. नाही, मी मॅरेजचा का प्रश्न विचारला माहिती आहे का, बऱ्याचदा आपण न्यूजमध्ये वाचतो ना किंवा बऱ्याचशा कार्यक्रमात ऐकतो की डिवोर्सचं कारण काय होतं तर घोरतोय खूप. हो, पण किंवा झोप. हा लिगली अलाउड आहे इन द वेस्टर्न कंट्रीज. लिगली अलाउड आहे. डिवोर्स, आय मीन स्नोरिंग ॲज अ कॉज ऑफ डिवोर्स इज लिगली अलाउड. स्पाउस कॅन अप्लाय फॉर डिवोर्स. आपल्या देशात नाही अजून नशिबाने, पण अब्रॉड इट इज लिगली अलाउड. आणि युल बी सरप्राईज की किती जण आजच्या डेटमध्ये सेपरेटली झोपतात, म्हणजे ॲज अ कपल, बिकॉज दे आर वर्किंग कपल्स म्हणा किंवा सगळ्यांना आपलं आपलं काम दुसऱ्या दिवशीचं हे असतं. दे स्लीप इन सेपरेट रूम्स अँड इट इज बिकम द नॉर्म. जसं आपण म्हणतो नाईट आउल अँड हे ते इज बिकम अ नॉर्म, दिस इज ऑल्सो बिकम अ नॉर्म. इट इज नॉट टेकन ॲज अ स्टिग्मा. कारण पीपल आर रिअलायझिंग इम्पॉर्टन्स ऑफ स्लीप, की बाबा मी नाही झोपलं तर उद्या माझी मीटिंग आहे, उद्या मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. तर तू वन पर्सन लुक आफ्टर द चाइल्ड, अदर पर्सन वर्क, असं चालतं. अँड इट डज नॉट नेसेसरली मीन की फिमेल वर्सेस मेल. हल्ली इक्वालिटी आहे, सो एव्हरीबडी वर्क्स. अँड युल बी व्हेरी सरप्राईज. डिवोर्स रेट्स आर क्वाईट हाय बिकॉज ऑफ दिस, अनलेस म्हणजे तुम्ही डायग्नोज केलं आणि समजून घेतलं ते. चिडचिडा पण झालं तर काय करणार तुम्ही? बापरे, म्हणजे किती खूप फायदा. साऱ्या इंटरपर्सनल गोष्टींना पण affect मॅरेज करतंय. काउन्सिलर्स माझ्याकडे अनेक पेशंट पाठवतात, अनेक पेशंट. कारण आता त्यांना पण थोडं जरा अवेअरनेस आलेलं आहे. सो दे ऑल्सो ड्वेल इन टू द हिस्ट्री, किंवा कशामुळे होतो आहे, काय प्रॉब्लेम आहे. इनकॉम्पॅटेबिलिटी फक्त म्हणायचं की इज इट समथिंग विच इज ट्रीटेबल. सो पहिले ते गिव्ह दॅट बेनिफिट ऑफ डाऊट, दे ट्रीट दॅट, आणि मग ते पुढे जातं. बापरे. आता आपण स्नोरिंग बद्दल पण बोलत होतो ना, तर अजून झोपायच्या बाबतीत अजून एक महत्वाची गोष्ट ते म्हणजे स्वप्न पडणं. हो. कारण म्हणजे माझ्यासाठी तर मी झोपल्यानंतर मला आधी चित्र दिसायला लागतात किंवा स्वप्न पडते असं वाटायला लागतं आणि मी कधी झोपतोय मला कळत नाही. तर आणि काय काय वेळेस आता काय माझी पर्सनल केस स्टडी सांगितल्यासारखं सांगतंय. समटाईम्स मी झोपल्यानंतर असं खूप होतं की खूप स्वप्न पडली आहेत, खूप चित्र दिसली आहेत आणि 8 तासाची झोप झालेली असते. पण नेक्स्ट टाइम वेन आय गेट अप मला अजिबातच झोप पूर्ण झालेली असं वाटत नाही. तर स्वप्न झोपेला कसं कॉन्ट्रीब्यूट किंवा अफेक्ट करतात? नाही, महत्त्वाचं आहे. REM स्लीप महत्त्वाचं आहे. स्वप्न म्हणजे तुम्ही त्या स्टेजला पोचलेत, पण हे जे तुम्ही डिस्क्राईब केलं ना, हे प्रॉबब्ली सबकॉन्शियस लेवलला थिंकिंग चालू आहे, हे स्वप्न नसेल. कारण तुम्ही यू डिडंट वेक अप फ्रेश. याचा अर्थ काय की तुम्ही विचार करत बसले, ते ड्रीम नव्हती, पॉसिबिलिटी आहे. म्हणजे आय कांट से दॅट अंटिल टेस्टिंग झाली, पण पॉसिबिलिटी अशी असते. कारण लोक असं पण म्हणतात ना, दुपारी झोपले अर्धा तास मी स्वप्न पडलं. मी येतो. चान्सेस सायंटिफिकली चान्सेस कमी आहे, कारण 90 मिनिटचं सायकल आहे. तुम्हाला तिथपर्यंत जायला पाहिजे 45 मिनिटपर्यंत तरी, राईट, समवेअर अराउंड. आणि पॉवर नॅप्स कधी एवढं लांब नसतात, 10 मिनटं, 15 मिनटं, 30 मिनिट. त्यापेक्षा जास्त म्हणजे एम्प्लॉयर विल फायर यू दुपारी झोपत बसले. सो दॅट इज अ लिटल डिफिकल्ट टू एक्सप्लेन फ्रॉम सायंटिफिक पॉईंट. ओके. पण स्वप्न पडणं नॉर्मल आहे झोपेच्या नॉर्मल आहे, नॉर्मल आणि चांगली गोष्ट आहे. ओके. पण तुम्ही जर बघितलं ना की स्वप्नामध्ये ब्रेक झालं की परत प्रॉब्लेम होतो. सेम अगेन इफ आय हॅव टू गिव्ह यू एक्झाम्पल, ते सकाळची फ्लाईट आहे, मला 5 वाजता उठायचं आहे, तर मी 4:30ची अलार्म घेऊन 5ला तयार होऊन जायचं असेल, तर 4:30 वाजता माझी स्लीपची सायकल कुठे असेल मला माहीत नाही, पण मी स्वतःहून ब्रेक केली ती सायकल, तर त्याचा पुढे प्रॉब्लेम होणार आहे. मग तुम्ही हेडेक घेऊन उठतात, हे ते, पण उठतो आपण. पुण्याचा जो आवडीचा प्रश्न आहे दुपारची झोप. 1 ते 4 वामुकुक्षी हा अनेक एक छान मीम्स शब्द आहे आहेत त्याला. याबद्दल. वामुकुक्षी किती महत्वाची आहे आणि महत्वाची आहे का? महत्वाची आहे का? नाही, नक्कीच आहे. कारण ते पॉवर नॅप म्हणून त्याला म्हणतो ना आपण, की इट इज इम्पॉर्टंट. कारण थोडाफार रिज्युमिनेट ते आपण 6ला उठले आणि रात्री 10पर्यंत, इट्स अ ह्यूज गॅप. कुठेतरी बॉडीला थोडा वेळ तरी हे पाहिजे. पण अगेन जसं मी म्हटलं, त्याला सायंटिफिक बेसिस इतकं असं नाही आपण सांगू शकत, पण जनरली द फिलिंग इज वे बेटर. कारण यू हॅव नॉट गॉन थ्रू अ फुल सायकल ऑब्वियसली, पण तरी द इफेक्ट्स आर मच बेटर, कारण तुम्हाला ते एक ब्रेक मिळतो. त्यामुळे दुपारची झोप घेतलेलं चांगलं आहे. चांगलं आहे. 1 ते 4 नाही, पण ते जरा जास्त झालं, पण ॲटलिस्ट आपण एक 15-20 मिनटं, अर्धा तास. आता आपण वयाबद्दल पण थोडंसं बोलू शकलो, कारण
म्हणजे हे मला समजून घ्यायला आवडेल की सुरुवातीला म्हणजे 7.5 ते 8 तास ही जर ॲव्हरेज स्लीप हे सायकल बघितलं. मिड एज ग्रुपची आहेत. ओके. इन्फन्सी आणि बच्चूंमध्ये फार वेगळं असतं, कारण त्यांना जास्त झोप लागते. दे आर ग्रोईंग, द स्टेज इज ऑफ जनरेटिंग अँड नॉट रिजनरेटिंग, इज मोर जनरेटिंग. मिडल एजमध्ये ते डॅमेज जास्त होत राहतो ना, आपण आपल्या बॉडीला खूप डॅमेज करतो, म्हणून ते रिजनरेटिव्ह हे पाहिजे. आणि टुवर्ड्स दी एंड परत एवढं लागत नाही, कारण तेवढा स्ट्रेस नाही आहे. ओके. ह्या जो मिडल एज ग्रुप आहे त्यात स्ट्रेस फॅक्टर्स खूप आहेत. त्यामुळे वी नीड दॅट मिनिमम 7.5 8 hours ऑफ स्लीप. ओके. म्हणजे ते वयानुसार पण बदलतं. हो, म्हणजे ते बदलतं. ते लहानपणी फिजिओलॉजिकल आहे. ते बॉडीमध्ये नीड्स, जसं आपलं भूक आहे, हंगर रिड्युसेस ओव्हर पिरियड ऑफ टाईम, कारण आपलं बेसल मेटाबॉलिक रेट कमी होतो, बॉडीचे नीड्स कमी होतात. तसं स्लीप ऑल्सो इज लाईक दॅट. लहान मुलांमध्ये स्लीप ॲपनिया असतो. हो, इनफॅक्ट दॅट इज वन ऑफ द मोस्ट इझिएस्ट टू डायग्नोज अँड ट्रीट, बट नॉट पिक्ड अप अगेन अवेअरनेस. लहान मुलांना पिडियाट्रिक ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया जे आपण म्हणतो, सी ॲडल्टमध्ये ना रिझनचे कॉम्प्लेक्सिटीज खूप आहेत. देर इज फिजिकल ब्लॉकेज, देर इज मस्क्युलर इनकोऑर्डिनेशन जे आपण म्हणतो, आणि देर इज न्यूरोमस्क्युलर इनकोऑर्डिनेशन, ब्रेन रिलेटेड. इन अ चाइल्ड ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया, पिडियाट्रिक ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया जे आपण म्हणतो, सेंट्रल ॲपनियाज फार कमी असतात चिल्ड्रनमध्ये. इनफॅक्ट चिल्ड्रनमध्ये स्लीप ॲपनियाचं दुसरं वेगळं कारण इज आम्ही जसं म्हणतो क्रेनिओफेशियल इश्यूज, म्हणजे जे सिंड्रोमिक असतात ना, डाऊन सिंड्रोम, सेरिब्रल पॅल्सी वगैरे. पण जो ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया असतो, बिकॉज द एअरवे इज व्हेरी रिलेटिव्हली सिम्पल, तिथे काही मोठं कॉम्प्लिकेशन्स फारसे नाही आहेत. इट इज जस्ट प्युअर ऑब्स्ट्रक्शन फ्रॉम द नोज टू डाऊन, आणि मेजॉरिटी टॉन्सिल्स आणि ॲडेनॉइड्समुळे असतात, आणि दॅट इज व्हेरी इझी टू ट्रीट. इनफॅक्ट वी आर हार्पिंग ऑन द फॅक्ट की पिडियाट्रिक स्लीप ॲपनिया हा लवकर डायग्नोज व्हायला पाहिजे, ट्रीट व्हायला पाहिजे, म्हणजे ॲडल्ट स्लीप ॲपनिया होत नाही. अनट्रीटेड ह्या पेशंट, दिस बॉडी, दिस चाइल्ड गोज इन टू ॲडल्ट स्लीप ॲपनिया, विच इज मोर डिफिकल्ट टू ट्रीट. पिडियाट्रिक स्लीप, आता पूर्वीच्या काळात ना टॉन्सिलेक्टमी हा जो ऑपरेशन होता हा फार कॉमन होता. म्हणजे लोक मेची सुट्टी लागली की लगेच चला करा. आईस्क्रीम खायसाठी इथे केलं होतं. हां, ते पूर्वीच्या काळात होतं. आत्ताच्या स्टेजमध्ये, आत्ताच्या डेटमध्ये मेन इंडिकेशन ऑफ टॉन्सिलेक्टमी इज प्युअरली फॉर ऑब्स्ट्रक्टिव्ह रिझन, नेवर फॉर इन्फेक्टिव्ह पॅथॉलॉजी. म्हणजे थोडक्यात हे मला मराठीत जास्त बोलता येणार नाही, म्हणून इन्फेक्शनमुळे टॉन्सिल काढणं हे फार कमी झालं आहे, ऑब्स्ट्रक्शनमुळे काढणं हे महत्त्वाचं आहे. सो द इन्सिडेन्स ऑफ डुईंग सर्जरीज खूप कमी झाले, आणि डायग्नोसिंग इट फॉर दॅट अँड डुईंग इट इज मच बेटर. खूप कमी झालं इन्सिडेन्स. म्हणजे WHO जरी आपण वाचलं ना, तर ते स्पेसिफिक्स नंबर ऑफ एपिसोड्स पर इयर ऑफ टॉन्सिलायटिस जे पाहिजे हे जवळजवळ 6 ते 7, आणि प्रत्येक एपिसोडला तुम्हाला अँटीबायोटिकची गरज लागली पाहिजे, आणि स्कूलचं ॲब्सेंटिझम पाहिजे. देन इट इज जस्टिफायबल टू डू सर्जरी. अरे बापरे. दिस इज हाऊ द कन्सेप्ट हॅव चेंज. आता आपण जास्त स्पेसिफिक व्हायला लागलो, एव्हिडन्स बेस्ड व्हायला लागलं. पूर्वी कसं होतं, माझा हातात हे चालतो, हे माझी प्रॅक्टिस आहे, आपण असं करतो. आता इट इज डेज ऑफ एव्हिडन्स बेस्ड मेडिसिन, आणि प्रत्येक गोष्टीला एव्हिडन्स आहे. आणि एव्हिडन्स बच्चूंमध्ये तर सो पेरेंट्सला हे अवेअरनेस पाहिजे की माझं चाइल्ड इफ माउथ ब्रीदिंग करतोय आणि घोरतोय, देन द फर्स्ट थिंग आय हॅव टू सस्पेक्ट इज दिस. आणि पिडियाट्रिक एज ग्रुपमध्ये जसं मी आधी पण बहुतेक आत्ता सांगितलं होतं की रोल ऑफ डेंटिस्ट आणि मॅक्झिलोफेशियल फार महत्त्वाचा आहे. डेंटिस्टचा रोल, कारण दे आर डिलिंग विथ द स्ट्रक्चर हा एरियामध्ये, आणि टिल 19 हा बोन्स फ्यूज नसतात, सो दे आर ग्रोईंग, सो दे कॅन बी सेपरेटेड. समजा हे क्राउडिंग झालं इथे एकदम, द कन्सेप्ट कसं आहे ऑब्स्ट्रक्शनचा, एक असतो बोनी बॉक्स आणि एक आत असतो सॉफ्ट टिश्यू. तर आपल्याला समजा माझा बोनी बॉक्स छोटा असेल तर मी सॉफ्ट टिश्यूला काम करून काय फायदा, बॉक्स छोटा आहे ना, तर मला बॉक्स एक्सपॅन्ड करायला पाहिजे, आणि मग मला नंतरचं काम करायला पाहिजे. तर हे बॉक्स एक्सपॅन्शनचा जो पार्ट आहे हा डेंटिस्ट, ऑर्थोडॉन्टिस्ट, मॅक्झिलोफेशियल ह्यांचा हातात खूप आहे. आणि बच्चूंमध्ये ते नॉन इन्व्हेजिव्ह आहे, सर्जरी लागत नाही.
बट इन ॲडल्ट मग ऑब्व्हियसली सर्जरी लागते. सो बच्चूंमध्ये आम्ही स्ट्रिक्टली हा म्हणजे एक डिक्टम आहे इन द मेडिकल फ्रेटर्निटी की अटॅक pediatric sleep apnea as early as possible so that you prevent a adult formation of OSA. लवकरात लवकर डिटेक्ट झालं लवकरात खूप लवकर चांगलं. treat. आणि हल्ली टेक्नॉलॉजी इतकी सुंदर आली आहेत ना की यू कॅन ट्रीट इवन 2 years and 2.5 year old चिल्ड्रन. पूर्वीसारखं नाही राहिलं आता टेक्नॉलॉजी. बरंच वेळेला द मेजर ॲप्रिहेन्शन काय आहे की मला ऑपरेशन नको आहे. साहजिक आहे, एव्हरी पर्सन वुड वॉन्ट दॅट. आणि टुडेज डेट द ट्रीटमेंट इज मुव्हिंग टुवर्ड्स दॅट. एव्हरीथिंग इज स्लोली. साधं आपलं अपेंडिक्सचं ऑपरेशन हल्ली लॅप्रोस्कोपिकली होतं ना, कापाकापी नाही होत. तसंच सगळीकडे सायन्स इज मुव्हिंग टुवर्ड्स लेस कापाकापी आणि मोर टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्स. सो दॅट अवेअरनेस अँड दॅट भीती असते की मी जाणार, टेस्ट करणार, काहीतरी निघेल आणि मला ऑपरेशन सांगतील. ऑपरेशन सांगितलं तर आपण परत जायचंच नाही, तिथेच चुकतो. ॲटलिस्ट टेस्ट करून घ्या. टेस्ट करून काय निघतो त्याला ऑप्शन्स खूप आहेत. ओके. सर्जरी हा एकमेव ऑप्शन नाही आहे आणि दॅट इज नॉट द फर्स्ट ऑप्शन ऑल्सो. यू हॅव अदर ऑप्शन. आणि ऑफकोर्स सर्जरी जिथे लागत असेल देन यू मस्ट डू, ती गोष्ट वेगळी. पण अवेअरनेस हॅज टू बी देअर अबाउट द डेंजर्स ऑफ इट. आणि बच्चूंमध्ये तर खूप म्हणजे the facial development of structures changes because of the blockage. And school performance reduces because of blockage, because of obstructive sleep apnea. So one of the characteristic signs is की बच्चूचं स्कॉलिस्टिक परफॉर्मन्स रिड्यूस होतं. अँड बाय रिड्यूस आय मीन मी कधी पेरेंट्सला असं विचारत नाही मागचं युनिट टेस्टला किती होतं आणि आता किती. 6-8 महिन्याचं त्याचं आपल्याला रेकॉर्ड बघायला पाहिजे. हाऊ ही इज परफॉर्मिंग, हाऊ बिहेवियरल पॅटर्न ऍक्टिव्ह आहे. मला हे दाताचं आणि झोपेचं कनेक्शन आज नवीनच कळलंय. दाताचं ब्रक्सिझम, बरं झालं दाताचं. आपण ग्राइंडिंग ऑफ टीथ ऐकलं असेल. आणि कॅरेक्टरिस्टिक साईन बच्चूंमध्ये किती कॉमन आहे आणि किती लोक याला महत्त्व देतात. द मिनिट द चाइल्ड इज ब्रक्सिझम जर असेल 100% इज ऑप्शन. ब्रक्सिझम म्हणजे असं दाताचं दातवरती ते आवाज येतो ना, दात घासतात, दात खातात. येस, दॅट इज मोस्ट कॉमन साईन. पण हे लोक इम्पॉर्टन्स देत नाही कारण माहिती नाही आहे. बापरे, किती गोष्टी कनेक्टेड माहितीच नव्हतं. म्हणून म्हटलं ना, स्लीप हा मुद्दा असं आहे ना की प्रत्येक पार्ट ऑफ युअर बॉडी इज कनेक्टेड. प्रत्येक पार्ट म्हणजे तुमचं यू नेम इट अँड युल हॅव अ प्रॉब्लेम. म्हणजे मी ते मॅरिटलचं लिबिडोमध्ये सुद्धा जात नाही. दॅट इज नॉट जस्ट टेम्परमेंटल इश्यूज, इट इज ऑल्सो युअर सेक्शुअल परफॉर्मन्स विच इज अ मेजर इश्यू बिकॉज ऑफ विच यू हॅव प्रॉब्लेम. सो युरोलॉजिस्टला पण हे कळायला लागलं आहे. सो दीज आर व्हेरी बिग इश्यूज. एव्हरी सिस्टम इन युअर बॉडी हॅज गॉट अ कनेक्शन विथ स्लीप. बट मोस्ट अंडररेटेड हे आहेत, मोस्ट अंडररेटेड. आय एम नॉट इवन ड्वेलिंग ऑन दॅट लिबिडो पार्ट, बट दॅट इज अ मेजर थिंग फॉर द मेल इगो इन अ पर्सन अँड इट हॅपन्स. अजून एक अनदर इम्पॉर्टंट फॅक्टर जे वजनाच्या वजन तर ते किती जास्त. सो वजन ऑफकोर्स खूप इम्पॉर्टंट आहे, पण इट इज नॉट द ओनली पॉझिटिव्ह फॅक्टर. जसं आपण आता डिस्क्रिप्शन केलं स्लीप ॲपनिया, सो इट इज ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया. त्याचं बरंच कारण असू शकतो. वजन हा एक मेजर कॉन्ट्रीब्युटिव्ह फॅक्टर, मेजर. कारण वजन वाढलं आणि वी आर नॉट टॉकिंग अबाउट जस्ट बेली फॅट. इथे कुठेतरी तुमचं फॅट डिपॉझिशन झालं तर ऑब्व्हियसली तुम्ही झोपताना एकमेकांवरती ते ग्रॅव्हिटीमुळे ते मसल्स विल फॉल आणि ऑब्स्ट्रक्शन विल हॅपन. पोटाचा संबंध कुठे असतो, पोट खूप वाढलं तर तुमचा डायफ्रामवरती हे पडतो, देन अगेन ब्रीदिंग बिकम्स अ प्रॉब्लेम. त्यामुळे वेट इज अ मेजर कॉन्ट्रीब्युटिव्ह फॅक्टर, डेफिनेटली देर इज नो डाऊट अबाउट इट. सो वन ऑफ द फर्स्ट ॲडवायसेस ऑल्सो असंच असतात की वजन कमी करा. पण कसं आहे, हे कंटिन्युअम आहे. तुम्ही काय 2 दिवसात 4 दिवसात वजन कमी करू शकणार नाही. तर समजा तुमचं वजन कमी करायचं आहे, 8-10 किलो वजन कमी करायचं आहे, तुम्हाला कमीत कमी 1-1.5 वर्ष लागेल. त्यामधलं काळात तुमचं जे ऑक्सिजन डेप्रिवेशन होतं ते तरी करेक्ट व्हायला पाहिजे ना. आणि वजन कमी करणं म्हणजे क्रॅश कोर्सवरती जाणं आणि 2-3 आठवड्याचं कुठलं तरी जिम लावायचं, ट्रेनर ठेवायचं. इट हॅज टू बी सस्टेनेबल वेट लॉस, व्हेरी सस्टेनेबल.
नाहीतर मी असे अनेक पेशंट बघितले आहेत. आय हॅव यंग पेशंट जो कम नाही डॉक्टर साहेब मी करून घेईल, यू जस्ट वेट अँड वॉच, मी वजन कमी करून येणारच. आणि येतो 2 महिन्यानंतर तो पेशंट आलेला असतो 10-12 किलो कमी करून. सो आय से ओके ठीक आहे, हे म्हणजे मी त्यांना आधीच समजून सांगितलेलं असतं की दिस इज नॉट गुड, पण कधी कधी ते नाही ऐकत. सो देन यू फॉलो अप. म्हणून मी नेहमी सांगतो इट इज लाँग टर्म दॅट इज इम्पॉर्टंट अँड नॉट दॅट इमिजिएट शॉर्ट टर्म इन स्लीप. ह्याच पेशंटला मी 4 महिन्यानंतर बघतो, ही इज बाउन्स बॅक अगेन. सो द वेट इज नॉट गॉन, सो द प्रॉब्लेम स्टील रिमेन्स. सो सस्टेनेबल वेट लॉस इज द की वर्ड. म्हणजे इट हॅज टू बी सस्टेनेबल अँड इट हॅज टू बी ग्रॅज्युअल. हे डाएट ते डाएट अमकं तमकं इट डझंट वर्क. स्लीप हायजीनबद्दलचा एक प्रश्न मला पडतो, म्हणजे ते बऱ्याच सांगतात ना रे की डाव्या कुशीवर झोपू नका, पालतं झोपू नका, यातलं काय नक्की खरं आहे? नाही तर पोटावरती झोपलं की ऑब्व्हियसली ताण पडणार आहे. ब्रीदिंग इज अ म्हणाला प्रॉब्लेम म्हणून मी डायफ्रामवरती. आणि लेफ्ट साईडला झोपायचं म्हणजे थोडा हार्टवरती येतो ना, कारण वेअर द हार्ट इज प्लेस ऑन द लेफ्ट. त्यामुळे राईट साईडला झोपणं हे जरा बऱ्यापैकी बरं असतं. पाठीवरती झोपायचं इज ओके प्रोव्हाइडेड तुम्हाला ऑब्स्ट्रक्शन नाही आहे, नाही तर मग यू विल ऑब्स्ट्रक्ट. सो इट इज ऑलवेज बेटर की थोडं राईट साईडला झोपलेलं चांगलं असतं. मग पोटावर झोपणं काही प्रेफर्ड आहे वगैरे असं काही नाही? नाही, अजिबात नाही. इनफॅक्ट ऑफकोर्स कोविडच्या वेळेला आम्ही सांगायचो बिकॉज दॅट वॉज डिफरंट. पण ऑन अ रेग्युलर बेसिस पोटावरती नाही झोपलं पाहिजे. इट इज बॅड. आणि जर म्हणजे माझं असं होतं आहे आजकाल की मी पोटावरती झोपायला लागतो ऑटोमॅटिक. त्यात ते सवय आहे ती तोडली पाहिजे. दॅट इज नॉट अ डिझीज, इट्स अ हॅबिट. आणि वेन वी डिस्कस स्लीप हायजीन याचा अर्थ काय, आपल्याला तो हायजीन पाळायला पाहिजे. वन इज स्लीप पोझिशन, वन इज जसं मी म्हटलं स्क्रीन टाईम, नो टी कॉफी वगैरे, रात्री काही ठेवू नका तुम्हाला टायमिंग बघायला. हे सगळं छोटे छोटे गोष्ट आहेत पण खूप महत्त्व आहे याला. आणि तुम्ही बघा ना किती क्लॉक्स असतात आपल्याकडे, किंवा समथिंग इज देअर इन द नाईट जे तुम्हाला दिसतं, नाही तर शेजारी मोबाईल पडलेला असतो ओपन करून बघायला. नाही, दीज आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट्स. खूप छोटे गोष्टी आहेत पण खूप महत्त्व आहे. आणि ते झोपेच्या बाबतीत आजकाल ते खूप येतं ना की गादी कुठली असली पाहिजे, उशी कुठली असली पाहिजे. परत ते एर्गोनॉमिक्सवरती आलं ना की शेवटी युअर पोझिशन हॅज टू बी कम्फर्टेबल टू स्लीप. सो ते एर्गोनॉमिक्स इज मोर रिलेटेड म्हणजे तुमचं स्पाईन आणि ह्याचं त्याचं स्लीपबद्दल एवढंच आहे की जेवढी कम्फर्टेबल पोझिशनमध्ये तुम्ही स्लीप मिळाली तेवढं बेटर. सो त्याला असं डायरेक्ट कोरिलेशन इज इट्स एन इनडायरेक्ट कोरिलेशन. आणि सर झोपेबद्दल अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बऱ्याचदा झोपेत ट्रॅव्हल करतो. आपण झोपेत जनरली वी प्रेफर की बाबा रात्रीची फ्लाईट घ्या किंवा पहाटेची फ्लाईट घ्या, किंवा लोक म्हणतात दिवसभर काम करू रात्री ड्राईव्ह करू. म्हणजे सो सेल्फ ड्रायव्हिंग रात्रीचं ओके आहे का? आणि ते कारण खूप जण करतात ते. हो ते करतात पण जरुरी नाही की ते राईट थिंग करतात ना. स्लीप डिप्राईव्ड ड्रायव्हिंग फार डेंजरस असते. आणि एस्पेशली हायवेवरती. हायवेवरती फार महत्त्वाचं आहे कारण तुमचा अटेन्शन स्पॅन वगैरे एकदम हे होतं. ट्रॅफिकमध्ये इन सिटी सारखं काहीतरी कोणी हॉर्न करतोय, गेअर बदलायचं हे ते, युअर अवेक. पण लाँग स्ट्रेच ऑफ सिंगल स्पीड ड्रायव्हिंगमध्ये तुम्हाला नक्कीच एक क्षणात ॲक्सिडेंट्स होतात. सो आपण जर बघितलं तर पूर्ण आपला एक्सप्रेसवे म्हणा किंवा एनी ऑफ द हायवेज, मोस्ट ऑफ द ॲक्सिडेंट्स आर बिकॉज ऑफ दीज पीपल ओनली. जो टॅक्सी ड्रायव्हर 3-4 ट्रिप्स दिवसाला करतात वगैरे. आणि तुम्ही जर फ्लाईटचं म्हटलं ना, आपण रात्री न झोपता जाऊन फ्लाईटमध्ये झोपू शकतो. पायलट झोपलं तर काय होईल? तुम्ही असं कधी विचार केला आहे की तो पायलट जो येऊन तुमचं प्लेन फ्लाय करतोय त्याला झोप किती महत्त्वाची आहे? आणि म्हणून ते DGCAचे रेग्युलेशन्स आहे. पण वॉट वी आर ट्राईंग टू ऑल्सो इम्प्लिमेंट ॲज अ फ्रॉम द मेडिकल साईड, की जसं बाहेरचं देशात पण आहे आणि त्याला सायंटिफिक रिझन आहे. आपण काय असं ब्लाइंडली वेस्टला फॉलो करत असं नाही आहे. सायंटिफिक रिझन असं आहे की दोज पीपल ज्यांच्या हातात अनेक लोकांची लाईफ आहे, दे शुड बी टेस्टेड फॉर दिस. आणि त्याच्यात जनरली सगळे आले, पायलट्स म्हणा, इंजन ड्रायव्हर्स म्हणा, स्टेट ट्रान्सपोर्ट ड्रायव्हर्स म्हणा, रोड ट्रान्सपोर्ट ड्रायव्हर्स म्हणा. ह्याचं कारण हे आहे, वी आर नॉट एपिंग द वेस्ट. जसं आपण बऱ्याच वेळेला आपण म्हणतो आत्मनिर्भर, वी वॉन्ट टू बी आत्मनिर्भर, इट्स परफेक्टली फाईन. पण हा एक महत्त्वाचा पार्ट आहे की आपली लाईफ आपण कोणाच्या हातात देतोय, त्या माणसाला तुम्ही एवढं मोठं रिस्पॉन्सिबिलिटी दिले. तो एक पायलटचं ह्याच्यात 300 पीपल आर देअर, 200 पीपल आर देअर इन द फ्लाईट. तर हे महत्त्वाचं आहे की लोकांना कळायला पाहिजे ते.
पण अगेन नॉट टू स्केअर पीपल की बाबा असं आपण प्रत्येक फ्लाईटला गेलो की आपलंच बी पी वाढतं असं नाही. कारण DGCAचे रेग्युलेशन्स आहेत, ते हॅव क्लिअर कट रेग्युलेशन्स की बाबा हा पायलटनी एवढंच वेळ फ्लाय व्हायला पाहिजे, मग एवढं रेस्ट डे पाहिजे. पण व्हॉट यू हॅव टू रिअलाइज पायलटचं सर्केडियन रिदम पण एफेक्ट होतो आहे ना. तर पिरियॉडिक टेस्ट इज वॉट वी आर फायटिंग फॉर. म्हणजे टेस्ट ॲट द टाईम ऑफ रिक्रुटमेंट आणि पिरियॉडिक टेस्ट आफ्टर दॅट. जे मेडिकल हेल्थ जे होतात ते करतात, ते सगळं करतात, ते कानाची तपासणी करून घेतात, ते सगळं, पण स्लीपचं नाही करत. दॅट इज वॉट आय एम ट्राईंग टू फाईट फॉर. कारण हे महत्त्वाचं आहे ना. स्टेट ट्रान्सपोर्ट ड्रायव्हर्स वगैरेचं किती ते रात्रभर ते ट्रक ड्रायव्हर्स वगैरे त्यांना तुम्ही लायसन्स देतात आणि हे सगळं जर त्यांचं असेल, अनेक ट्रक ड्रायव्हर्स वगैरे जे आहेत ते सो ओबीज, त्यांचं ओबेसिटीमुळे तर नक्कीच असणार आहे ना हे सगळं प्रॉब्लेम. बापरे. सो इट इज अ व्हेरी बिग इम्पॉर्टंट थिंग. अजून एक खूप जास्त म्हणजे मिथ बद्दल बोलतोय आपण, तर अजून एक मोठं मिथ असतं की झोप नाही लागली तर खूप लोक दारू पितात आणि मग दारू पिऊन मग चांगली झोप लागते, हे एक खूप कोरिलेशन असतं. तर दारूमुळे झोप लागते का? आणि म्हणजे 2 पेग पी आणि शांत झोप. हा, इज इट अ गुड नाही, मग प्रॅक्टिस? आता आपण जे सगळं बोललो आहेत विथ रिगार्ड्स टू ऑब्स्ट्रक्शन, हे जर आपल्याला कळालं तर ऑब्वियस गोष्ट आहेत की अल्कोहोलमुळे जे तुमचं मसल रिलॅक्सेशन होतो त्याच्यात तुमचा ॲपनिया वाढेल. ऑब्वियस गोष्ट आहेत ना. माणूस दारू पिल्यानंतर असं असं काय होतं, मसल कोऑर्डिनेशन नसतं ना त्याला, तर हे पण मसल्स याचे कोलॅप्स होतात. सो द चान्सेस ऑफ डेंजर पोस्ट अल्कोहोल इज वे हायर. आणि दारूमुळे झोप काय येते, दॅट इज ओनली सेंट्रल नर्वस डिप्रेशनमुळे. म्हणजे दारू काय करते, अल्कोहोल जस्ट रिड्युसेस युअर सेंट्रल नर्वस ड्राईव्स ना. तर झोप तर येते, पण त्या झोपमध्ये ॲपनिया तुमचं इव्हन वर्स होऊ शकतात. सो एनीबडी पोस्ट अल्कोहोल हू ऑलरेडी हॅज लेट से, म्हणजे स्लीप ॲपनिया ऑलरेडी डायग्नोज झाला असेल आणि त्यांनी दारू पिली, ही इज मोर ॲट डेंजर. एनी स्नोरर हॅव्हिंग अल्कोहोल इज मोर ॲट डेंजर. अरे बापरे. So that myth is basically it is muscle relaxant. अल्कोहोल इज अ मसल रिलॅक्संट. ओके. म्हणून आपण घेतो की हा छान वाटलं, मला एकदम बॉडी एकदम अशी झाली. पण देर आर इम्प्लिकेशन्स टू इट danger इफ युज्ड अनरिस्पॉन्सिबली और इररिस्पॉन्सिबली. आय एम नॉट प्रमोटिंग अल्कोहोल, आय एम नॉट एन्डोर्सिंग अल्कोहोल ॲट ऑल, नॉट फ्रॉम दॅट अँगल, पण अवेअरनेस व्हायला पाहिजे की अल्कोहोलमुळे तुमचं मसल रिलॅक्सेशन होणार, दॅट इज गोइंग टू कोलॅप्स युअर एअरवे अँड वर्सन युअर एक्झिस्टिंग स्लीप ॲपनिया. ओके. आणि आता आपण डेंजर्स बद्दल बोलू, नंतर काय टाईपचं डेंजर्स, म्हणजे काय होऊ शकतं? रेग्युलर अल्कोहोल कन्झम्पशन असेल आणि तुम्हाला स्लीप ॲपनी असेल तर? नाही, सो डेंजर्स रिलेटेड टू स्लीप ॲपनिया रिमेन द सेम. इट इज ऑब्स्ट्रक्शन कॉझिंग ऑक्सिजन ब्लॉकेज अँड वॉट एव्हर एल्स कॉन्सिक्वेन्सेस कॅन हॅपन बिफोर दॅट. सो आता रिसेंटली ना, म्हणजे मी अजून वाचलं नाही आहे, पण माझं ऐकून आलेलं आहे, आय हॅव आस्क्ड फॉर द डिटेल्स. कॅनेडियन गाईडलाईन्स निघालेले आहेत. त्याच्यात आपलं काय, बरंच लोकांना अशी माहिती आहे की 2 पेग डेली और वाईन डेली इज कार्डिओ प्रोटेक्टिव्ह, असं लोकांमध्ये एक हे आहेत. त्यांनी असं आता सिद्ध केलं आहे असं ते म्हणतात. दिस इज प्युअरली, आय हॅव नॉट रेड इट, आय डोंट नो एज येट. पण ते आमचं जे डिस्कशनमध्ये आलं होतं की अल्कोहोल इज व्हेरी बॅड फॉर द बॉडी इन एनी डोसेज फॉर दॅट मॅटर. सो आय डोंट नो आता ते कसं होईल. पण बऱ्याच गोष्टी, इफ आय हॅव टू बी व्हेरी फ्रँक इनफ, इंडस्ट्री ड्रिव्हन पण असतात. सो इट हॅज टू बी एक्सेप्टेड. बरोबर. हँगओव्हर हे एकमेव रिझन नाही आहे की ज्याची तुमची झोप खराब होते. हँगओव्हर इफ एनी फॉर्म इज बॅड. म्हणजे हँगओव्हर तुमचं स्लीप डिस्टर्बन्समुळे असेल किंवा अल्कोहोल रिलेटेड स्लीप डिस्टर्बन्समुळे असेल, इज बॅड. येस. आता टुवर्ड्स द एंड आपण आलेलो, तर जर योग्य झोप होणं अपेक्षित असेल, म्हणजे चांगली झोप लागायची असेल, तर असं काही बेसिक टिप्स देऊ शकता का तुम्ही की या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे तर यू विल गेट अ गुड स्लीप आणि क्वालिटी स्लीप आपण नाही, achieve तर करू शकतो? आपण जे आतापर्यंत बोललोय स्लीप हायजीनबद्दल, दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. म्हणजे त्याच्यात हे 5-6 पॉईंट महत्त्वाचे आलेत. अवॉइड टी कॉफी पोस्ट 3-4 PM. रात्रीचं जेवण आणि झोपेमध्ये कमीत कमी 2 तासाचा गॅप ठेवा. अवॉइड ॲब्सोल्यूट स्क्रीन टाईम 1.5 hour बिफोर ये. ओके. कीप युअर रूम्स व्हेरी कम्फर्टेबल, मेक युअर एन्व्हायरमेंट स्लीप फ्रेंडली. आणि त्याच्यात नो रेडियम लाईट्स, नो रेडियम क्लॉक्स, नो स्क्रीन टाईम, नो म्युझिक, नो टी व्ही. म्हणून बेडरूममध्ये टी व्ही इज नॉट अ गुड थिंग, आम्ही सगळं ते सांगतो. हे महत्त्वाचं आहे. आणि
फॉलोईंग द नॉर्मल पॅटर्न, म्हणजे 10ला झोपून ट्रेन युअर सार्केडियन रिदम टू गेट इन टू दॅट ओके. अँड गिव्ह स्लीप इम्पॉर्टन्स. म्हणजे स्लीपला असं हे करून ॲट द सेम टाईम, म्हणजे मी जर असं जेव्हा म्हणतो ना, मी अजून पेशंटला तेच सांगतो की परत सेम थिंग, बी अवेअर, डोंट बी पॅरानॉइड. म्हणजे तुम्ही जर रात्री झोप्याला इतकं जर विचार करत बसले की अरे नाही रे, मला आज 10 वाजता झोपायलाच पाहिजे, 10 वाजता झोपायचं आहे, झोप नाही आली तर काय होणार, झोप नाही आली का, दॅट इज काउंटर प्रोडक्टिव्ह. हो, तसं नाही व्हायला पाहिजे. स्लीप शुड बी अ नॅचरल प्रोसेस. हो. इट शुड बी समथिंग की आता मी जाऊन झोपणार, आता मी जाऊन झोपणार आहे, आता इट्स लाईक म्हणजे उद्या सकाळी सर्जरी आहे तर मी काय करणार, काय करणार नाही. इट इज नॉट अ प्रोसिजर, इट इज नॉट. सो बी अवेअर, डोंट गेट पॅरानॉइड. आणि सेम थिंग, अँड सपोज स्लीप डिसऑर्डर असेल तरी इट इज व्हेरी इझी टू ट्रीट, प्रोव्हाइडेड तुमचं अवेअरनेस असेल आणि डायग्नोसिस टाईमवरती करा. बरोबर. सो इन अ नटशेल इफ आय हॅव टू से की बाबा स्लीप प्रॉब्लेम्स फार मोठे आहेत, म्हणजे मॅग्निट्यूड इज व्हेरी बिग, बिलीव्ह मी. म्हणजे तुम्ही जर ते म्हणतात ना आपण, ते माइंड डज नॉट, द आईज कॅनॉट सी वॉट द माइंड डज नॉट नो. आता जर तुम्हाला हे कळलं आहे तर तुम्ही तुमचं फ्रेंड सर्कलमध्ये बघा, ॲटलिस्ट 4 out of 10 people विल बी स्नोरिंग रेग्युलरली अँड दे विल हॅव दॅट्स अ ह्यूज. म्हणजे जर असं बघायला गेलं तर 40% झालं ना ते 4 out of 10. इट्स अ ह्यूज नंबर. आणि इट हॅज व्हेरी डेंजरस लॉंग टर्म इम्प्लिकेशन्स, बट ॲट द सेम टाईम इट इज व्हेरी इझी टू डायग्नोज अँड ट्रीट. हे लोकांना माहिती पाहिजे, हे लोकांना कळायला पाहिजे. आणि ट्रीटमेंटसाठी कोणाकडे जायचं? तर डिपेंड करतो ते स्लीप स्टडीमध्ये काय निघतो. तर जसं मी म्हटलं, सेंट्रल असेल तर यू हॅव टू गो टू न्यूरोलॉजिस्ट, न्यूरोसायकॅट्रिस्ट, वॉट एव्हर, पल्मोनॉलॉजी. ऑब्स्ट्रक्टिव्ह असेल तर इट इज लॉजिकल की इथे ऑब्स्ट्रक्शन कोण, फक्त ENT सर्जन ट्रीट करू शकतो. सो ऑब्स्ट्रक्टिव्ह पार्ट ENT सर्जन विथ से डेंटल अँड हे ते सगळं ट्रीट करतात. बट नॉन ऑब्स्ट्रक्टिव्ह जो पार्ट आहे दॅट यू नीड. सो इट्स अ मल्टीफॅक्टर. सी, इट इज अ मल्टीफॅक्टोरियल डिझीज. ॲडल्टमध्ये सुद्धा जस्ट ऑब्स्ट्रक्शन नसेल ना, जर न्यूरोमस्क्युलर इनकॉर्डिनेशनचं अलॉंग विथ ENT यू नीड समबडी. सो आम्ही काय केलं, इट इज मोर लाईक अ, सो दिस इज अ न्यूएस्ट कन्सेप्ट दॅट वी आर डिलिंग विथ, विच आय वर्क विथ, इज अ स्लीप बोर्ड. जसं आपला कॅन्सर बोर्ड असतो ना, एक किमोथेरपिस्ट असतो, एक रेडिओ डायग्नोस्टिकवाला असतो, एक ऑन्कोसर्जन असतो, एक ऑन्कोलॉजिस्ट असतो, अँड दे ऑल डील विथ द पेशंट. सेम वे इट इज अ स्लीप बोर्ड. इट्स अ मल्टीफॅक्टोरियल थिंग. कोणाकडेही जर पेशंट पहिल्यांदा आलं तरी ही शुड इन्व्हॉल्व दी अदर्स ॲज नीड. माझ्याकडे जर बच्चू आलं तर आय मस्ट इन्व्हॉल्व द पिडियाट्रिशियन अँड द पिडियाट्रिक ऑर्थोडॉन्टिस्ट. माझ्याकडे जर बिकॉज ऑफ लंग रिलेटेड इश्यूज आला, आय मस्ट इन्व्हॉल्व द चेस्ट आणि वायस वर्सा. सो इट इज लाईक अ स्लीप बोर्ड कन्सिस्ट ऑफ, आय टेल यू हू ऑल स्लीप बोर्ड कन्सिस्ट ऑफ. प्रायमरीली ENT सर्जन, चेस्ट फिजिशियन, न्यूरोलॉजिस्ट, न्यूरोसायकॅट्रिस्ट, न्यूट्रिशनिस्ट अँड अ काउन्सिलर. हे बेसिक्स आहे स्लीप बोर्डचे. आणि मग आणखीन काय लागलं, कोणाला इन्व्हॉल्व करायचं असेल तर मॅक्सिलोफेशियल सर्जन, दॅट डिपेंडिंग केस टू केस. पण दिस इज वॉट अ स्लीप बोर्ड इज, वॉट इज द नेक्स्ट स्टेप आय एम वर्किंग टुवर्ड्स, की एव्हरी प्लेस शुड हॅव अंडर वन रूफ अ काइंड ऑफ अ स्लीप क्लिनिक, विच इज अ स्लीप क्लिनिक. आणि त्याच्यात सगळेजण आले. मग ह्याच्यात काय होतं, इगोज येत नाही. आपल्याकडे प्रॉब्लेम काय, आय एम बिंग अ लिटल फ्रँक, पण होतं असं की माझं पेशंट आहे, माझं कळायला मी करतो. पण पेशंटचं इंटरेस्टमध्ये जर बघितलं तर इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू हॅव अ कलेक्टिव्ह एफर्ट. आणि हे होणार नाही इन केस you have to come to me, let's say, in some place, then go to some other specialist in the third place, or go to another in the fourth place. तो पेशंट तिथेच म्हणतात काय कुठे करायचं आहे सगळं. सो इट हॅज टू बी अ स्लीप बोर्ड. येस, थँक्यू सो मच सर. म्हणजे Thank इतका you. महत्वाचा विषय आहे आणि त्याचे एवढे मोठे परिणाम असू शकतात आणि एवढे लॉंग टर्म असू शकतात, हे खरं तर माहीत नव्हतं. तर ते समजावून सांगितल्याबद्दल खूप खूप आभार तुमचे. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला, प्लीज झोपेत बघू नका एपिसोड, जागे व्हा आणि हा एपिसोड बघा. तर कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आणखीन कोणते विषय जे महत्वाचे वाटतात, आणखीन कोणते गेस्ट असे असतील जे तुम्हाला सुचवायचे असतील तर नक्की सुचवा. भेटत राहूयात पुढच्या एपिसोडचा. आणि अमुक तमुकचा मर्चंडाईज आलं, त्याची खाली लिंक दिलेली आहे. तुम्हाला जे मर्चंडाईज आवडत आहेत ते नक्की ऑर्डर करा. आणि अजून कोणते नवीन मर्चंडाईज जर ॲड करायचे असतील तर तेही आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. लोपसा. नमस्कार. थँक्यू.